तशी हंगेल कार्यक्रम झाल्यानंतर श्री व्यंकटेश भजना मंडळी बेंगलोर, विष्णुमूर्ती भजना मंडळी सिरसी, श्रीकृष्ण भजना मंडळी हुब्बಳ್ಳಿ, तशी वेंकटरमण भजना मंडळी कुमटा हांगेलवरी भजना का सेवा हांगा रामदेव आयदला चलतले. त्यावेळी कार्यक्रमाक सर्वान सहकार दिवका म्हणून हांगा उपस्थित उरनो सर्वान सहकार दिवक म्हणून विनंती करता. रामकृष्ण हरी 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 ज्ञानोबा माऊली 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 मा कुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गोपाल कृष्ण भगवान की. हेलो हेलो जब मैं बजाऊंगा तब अभी विद्याधीशपद ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪದ ಒಡೆಯರಿಗೆ ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ನರನಾರಾಯಣ
ನರನಾರಾಯಣನ ಸದದಲ್ಲಿ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ದಿವ್ಯ ಗುರುಗಳ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ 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 ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಕರದಿಂದ ಕುಶಾವತಿ ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಉದಯವಾದ ಜ್ಞಾನದ ಕಡಲು ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುಬರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ದಿವ್ಯ ಚರಣಕ್ಕೆ ನಮೋ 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 ರಾಮ ವಿಠಲ ಪಾದ ಕಮಲದಿ ರಂಗನಂದದಿ ಸದಾ ನಿರತ ಶಮದಮಾದಿಗಳ ಸಾಧನದಿಂದ ರಮಾವಲ್ಲಭನ ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣರ ನಮೋ ನಮೋ ಗುರುಬರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ भक्तगणों ने तो ऐसा लग रहा है कि मैं पंढरपुर में आया हूँ। तो है कि नाहम वसामि वैकुंठे योगिन रामकृष्ण हरि। रामकृष्ण हरि। हाँ अवधूत जी, आप पर्तगाली आके पहुंचे हैं, तो आप इधर का माहौल के बारे में कुछ बोल दीजिए जी। मैं बहुत ही भाग्यशाली समझता हूँ अपने आप को, और सबसे मैं पहले धन्यवाद देना चाहूँगा हम सबके चहीते, जैसे हम सबके ऊपर अपने बड़े भाई जैसा प्यार करने वाले पंडित सुधीर नायक जी, उनके वजह से मैं यहाँ पे जो जीएसबी सब समाज है और कर्नाटक का ये जो उड़पी मैंगलोर है, ये सब पूरा इसमें जो एक उन्होंने रिवॉल्यूशन किया है सुधीर दादा ने कला कोस्ट के माध्यम से, तो मैं सौभाग्यशाली हूँ कि मैं उसका एक हिस्सा हूँ, और उसके माध्यम से कला कोस्ट के माध्यम से सुधीर जी हमें यहाँ पे बुलाते हैं हर प्रोग्राम में, और ये 550वां वर्ष है, महोत्सव है पर्तगाली मठ का, और मैं हम सभी कलाकार सभी भाग्यशाली है कि इस अवसर पे, और आज एकादशी का दिन है, बहुत बड़ा दिन है सबके लिए, जो हमारे संतों की सीख है, पूरा आसे तो हिमाचल जो हमारा भारत वर्ष है, जो हमारे हजारों सालों से ऋषि मुनियों ने साधु संतों ने जो ज्ञान दिया है, जो जीवन का मार्ग दिखाया है, आजकल के जमाने में अर्पण कर रहे हैं। मैं हमारी टीम बहुत ही सौभाग्यशाली है कि इस पावन अवसर पर आदरणीय स्वामी जी के चरणों में, आप सभी माता पिता के चरणों में भगवान के समक्ष इस सेवा का अवसर मिला है, और इस अवसर के लिए मैं सबसे पहले धन्यवाद देना चाहूँगा हमारे बड़े भाई आदरणीय पंडित सुधीर नायक जी को, और जगदीश भाई जी, और जो भी सभी यहाँ पे मंडली है उनको धन्यवाद देना चाहता हूँ। स्वामी जी को पुनश्च एक बार प्रणिपात करता हूँ। हमारा
भारत देश, आसेतु हिमाचल, ये पवित्र भूमि, हजारों सालों की हमारी वैदिक हिंदू परंपरा, और उस परंपरा को हम तक पहुंचाने वाले हमारे संत और हमारे सभी पूर्वज, उनको मैं वंदन करता हूं और भजन सेवा को शुरुआत करते हैं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिम् द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अलंकापुरी पुण्यभूमि पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तयाठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलीक वरदा हरि विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, मौली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय। मंगल मूर्ति मोरया, प्रभु रामचंद्र भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय। थोड़ा हारमोनियम का आवाज बढ़ेगा। ट्रेबल कम करो, इसका ट्रेबल। हरि हरि जय जय राम, राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, राम राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, राम राम कृष्ण हरि, जय जय राम राम, राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, राम राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, राम राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, राम राम कृष्ण हरि, हरि
राम कृष्ण हरे हरे जय जय राम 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 कृष्ण हरे हरे जय जय राम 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 कृष्ण हरे हरे जय जय राम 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 कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरि जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरि जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम हरि जय जय राम राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि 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 हरि जय जय राम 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 कृष्ण हरि हरि जय जय राम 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 कृष्ण हरि हरि जय जय राम राम थोड़ा हारमोनियम का आवाज बढ़ाया राम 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 कृष्ण हरि सावळे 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 राम राम कृष्ण सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम सावळे राम राम कृष्ण हरि हरि सावळे राम राम कृष्ण हरि सावळे राम कृष्ण हरि सावळे राम कृष्ण राम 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 कृष्ण हरि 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 सावळे राम राम कृष्ण हरि सावळे राम कृष्ण हरि सावळे राम कृष्ण हरि जय जय राम राम कृष्ण हरि हरि जय जय राम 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 सब लोग हाथ से ताली और मुख से नाम गाएं राम कृष्ण हरि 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 राम कृष्ण हरि
राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरि राम कृष्ण हरी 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 राम कृष्ण हरि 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 राम कृष्ण हरी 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 शार्प कम करो, शार्प और आवाज बढ़ाओ। हेलो हेलो
हेलो हेलो हाँ, भजन परंपरा में सबसे पहले नाम संकीर्तन, भगवान का नाम लेते लेते उसका उनका रूप सामने दिखाई देने लगता है, तो रूप का वर्णन का ये संत ज्ञानेश्वर महाराज जी का अभंग है। रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, लोचने रूप पाहता लोचने, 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 सुख झाले वो साजणे, सुख झाले वो साजणे, तोहा विठ्ठल भरवा, तोहा विठ्ठल भरवा, भरवा विठ्ठल भरवा, तोहा विठ्ठल भरवा, माधव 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 भरवा, तोहा विठ्ठल भरवा, भरवा तोहा विठ्ठल भरवा, तोहा विठ्ठल भरवा, तोहा विठ्ठल भरवा, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, तोहा विठ्ठल भरवा, तोहा विठ्ठल भरवा, तोहा विठ्ठल भरवा, तोहा विठ्ठल सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे सर्व सुखाचे
पाव पर उमा देवी भर हा विठ्ठल बरवा हा विठ्ठल बरवा हा विठ्ठल बरवा हा विठ्ठल बरवा ओ माधव बरवा माधव बरवा ओ माधव बरवा ओ माधव बरवा ओ विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा भगवान का नाम लिया, उनका रूप सामने दिख रहा है और जो दिख रहा है आंखों को उसको हृदय में समाना है। अगर भगवान को अपने हृदय में रखना है तो अपने हृदय में पहले से जो गार्बेज है उसको निकालना पड़ेगा ना, तभी भगवान अंदर बैठ सकेंगे। और इसीलिए नाम संकीर्तन है। नाम संकीर्तन करते करते हमारा हृदय शुद्ध हो जाएगा, फिर भगवान का ध्यान करके उसको विराजमान करना है। संत तुकाराम महाराज जी का यह अभंग है, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवल्या। सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, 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 सुंदर ते ध्यान उभे विटेवरी। करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर। आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा
कासे मकर कुंडले गणपती श्रवणी मकर कुंडले गणपती श्रवणी मकर कुंडले गणपती श्रवणी मकर कुंडले गणपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजिता कंठी कौस्तुभमणी विराजिता तुळशी हार गळा कासे पीतांबर हार गळा कासे तुका म्हणे वाले तुका म्हणे वाले ते सर्व तुका तुका म्हणे वाले तुका म्हणे वाले तुका म्हणे वाले ते सर्व तुका तुका म्हणे वाले तुका म्हणे माझे ते सर्व तुका तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे ते सर्व तुका तुका म्हणे माझे पाहिन श्रीमुख आवडी पाहिन श्रीमुख आवडी पाहिन श्रीमुख आवडी पाहिन श्रीमुख आवडी तुळशी हार गळा तुळशी हार गळा कासे पीतांबरा तुळशी हार गळा तुळशी हार गळा तुळशी हार गळा कासे पीतांबरा तुळशी हार गळा आवडे निरंतर हे तिजान आवडे निरंतर हे तिजान आवडे निरंतर हे तिजान आवडे निरंतर हे तिजान तुळशी हार गळा तुळशी हार गळा कासे पीतांबरा तुळशी हार गळा तुळशी हार गळा तुळशी हार गळा कासे पीतांबरा तुळशी हार गळा तुळशी हार गळा तुळशी हार गळा सब लोग 2 मिनट सब लोग भजन करेंगे जय जय विठोबार कुमार जय विठोबार कुमार जय जय विठोबार कुमार जय जय विठोबार कुमार जय जय विठोबार कुमाई जय जय विठोबार कुमाई जय जय विठोबार कुमार जय विठोबार कुमाई जय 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 जय विठोबार कुमाई
संत शिरोमणि नामदेव महाराज जी, जिनके हाथों से भगवान खुद भोजन किया करते थे। भगवान उनको दिखते थे, उनसे मिलते थे, लेकिन उनके समझ में नहीं आ रहे थे, क्योंकि गुरु कृपा आवश्यक होती है। और जब गुरु का अनुग्रह हुआ तब पता चला कि भगवान सिर्फ मंदिर में ही नहीं है, जड़ी स्थली काष्ठी पाषाणी यत्र तत्र सर्वत्र भगवान की अनुभूति उनको होने लगी। और सहजता से वो अपने अभंग में कहते हैं, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधु विठ्ठल, गोत्र विठ्ठल, सब कुछ विठ्ठल है। मेरा सौभाग्य है, सच कहूं तो मेरी पात्रता नहीं है, लेकिन गुरु कृपा के कारण, सदगुरु की कृपा होती है तब ऐसा अवसर मिलता है। साक्षात जिन्होंने भारत रत्न नहीं तो विश्व रत्न थे स्वरभास्कर पंडित भीमसेन जी, उनके साथ बजाया, मुझे उनके साथ गाने का मौका मिल रहा है। देव विठ्ठल, देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल, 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 तीर्थ विठ्ठल, क्षेत्र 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 विठ्ठल, देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल, विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल,
देवता विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधु विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधु विठ्ठल गोत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र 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 विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरु विठ्ठल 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 गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पुरा देव विठ्ठल देव पुरा विठ्ठल विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र नाम म्हणे माझा विठ्ठल सापडला
काळा नामा म्हणे माझा विठ्ठल सापडला नामा म्हणे माझा नामा म्हणे माझा नामा म्हणे माझा नामा म्हणे माझा विठ्ठल सापडला म्हणून कळे काळा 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 पाड नाही पाड नाही पाड नाही तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल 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 देव विठ्ठल देव पूजा देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव पूजा विठ्ठल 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 रामचंद्र भगवान की जय।
हो दिव्य सोहळा पाहून डोळा। इस भजन का अर्थ यहाँ पे आके समझ में आता है। ये इतना भव्य दिव्य सोहळा है भगवान का, और हम सब जो यहाँ सम्मिलित हुए हैं हमारे कई जन्मों का पुण्य है, इसलिए हम यहाँ पर है। एकादशी के पावन पर्व पर ये जागरण संगीत का हम लोग कर रहे हैं। आषाढ़ी वारी जो हमारा भारत का एक वैभव है, वारकरी संप्रदाय जहां पे किसी भी प्रकार का भेद नहीं है, सकळासी येथे आहे अधिकार। संत चोखोबा महाराज जी कहते हैं खटनट यावे शुद्ध होवो न जावे। कोई भी हो कैसा भी हो यहाँ पे आ जाओ, शुद्ध होके चले जाओ। कोई भी छोटा बड़ा, कोई भी गरीब अमीर, कोई भी स्त्री पुरुष, किसी भी प्रकार का भेद नहीं है। तुकाराम महाराज जी कहते हैं आनंद तेथिसा मुकयासी वाचा। वारी में क्या आनंद है, जिसको वाचा नहीं उसको वाचा आती है, ऐसे तुकाराम महाराज जी कहते हैं। आनंद तेथिसा मुकयासी वाचा बहिरे ऐकती कानी रे। जो बहरे है उनको कान से सुनाई देता है। आंधळ्यासी डोळे पांगुळ्यासी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे। जो दृष्टिहीन है उसको दृष्टि आती है, जो पंगु है वो चलने लगता है, दौड़ने लगता है, जो बूढ़े हैं वो जवान हो जाते हैं। अगर इसका ऐसा सही अर्थ निकाला तो सब बूढ़े लोग वारी में चले जाएंगे जवान होने के लिए। इसका गूढ़ार्थ ऐसा है, आप वारी में जाओगे, पंडरी की वारी करोगे, आपकी वाणी भगवान के नामस्मरण से शुद्ध हो जाएगी। जो पर्दा आंखों पर पड़ा है षड्रिपु का, वो जाके नई दृष्टि मिलेगी। जो मन को पंगुत्व आया है, अपंगत्व आया है मन को, ये माया के कारण, जो विश्व में माया है वो माया के कारण मन को पंगुत्व आया है वो दूर हो जाएगा। और बूढ़े जवान हो जाएंगे मतलब क्या, आप देखिए वारी में जाते हैं तो सब, मेरी नानी, मेरी माँ की माँ, उनको हार्ट का प्रॉब्लम था, वो 10 फीट भी चल नहीं सकती थी, लेकिन वारी में जाके पूरा वारी पूरी करके आई। ये वारी का महत्व है, और उसी वारी के ऊपर ये गाना जो है बनाया गया है। हो दिव्य सोहळा पाहून डोळा, देह हा माऊली माऊली झाला। दिव्य सोहळा पाहून डोळा, देह हा माऊली माऊली झाला। रंगी रंगला जीव दंगला, उवरी आनंदी आनंद झाला। माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला। देह विठ्ठल देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला। देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हा झाला। देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला। देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हा झाला। देह विठ्ठल विठ्ठल झाला। वाहे झुळझुळ झुळझुळ इंद्रायणी, वाहे झुळझुळ झुळझुळ इंद्रायणी। माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघेही अलंकापुरी। साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी, बुक्का चंदन भाळी हलावियला। अवघावकाश नामान भारियला। देह विठ्ठल देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला। देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह झाला। देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला। देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह झाला।
देह विठ्ठल विठ्ठल झाला रूप सावळ गोजेर पंढरपुरे रूप सावळ गोजेर पंढरपुरी आस भेटीची लागे कुळांतरी सावता कान्हा तुका माऊले पंढरी अभंगाचे गोडे ह्या मुखे रंगले कुळा जीव हा भक्तीत नादावला पावला पावलात विठू तू सामावला देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला देह विठ्ठल विठ्ठल झाला नाम घोषात देह हराला देह विठ्ठल विठ्ठल झाला देह विठ्ठल विठ्ठल झाला देह विठ्ठल विठ्ठल झाला नाम घोषात देह हराला देह विठ्ठल विठ्ठल झाला देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला देह विठ्ठल विठ्ठल देह वक्ता है संत शिरोमणि नामदेव महाराज, श्रोता स्वयं भगवान पांडुरंग परमात्मा। और संत नामदेव महाराज जी संत ज्ञानेश्वर महाराज जी की ख्याति बता रहे हैं पांडुरंग भगवान को। वो भगवान है वो सब जानते हैं, लेकिन अपना लाडला भक्त बता रहा है दूसरे भक्त के बारे में। भगवान को तभी संतोष होता है जब एक भक्त दूसरे भक्त के बारे में अच्छा बोले। भगवान के लिए सभी भक्त समान होते हैं। भगवान के नजर में कोई भक्त ऊंचा कोई नीचा ऐसा नहीं होता है। जो भगवान को अपना सर्वस्व अर्पण करे, तन मन धन से उसकी सेवा करे, और जो भगवान का भजन करे वो भक्त भगवान को प्रिय होते हैं। और ऐसे अपने प्रिय भक्त के बारे में दूसरे एक प्रिय भक्त से भगवान सुन रहे हैं। काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती।
काय सांगू देवा, काय सांगू देवा, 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 ज्ञानोबाची ख्याती. क्या बात है. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. वेदमैषा मुखी पदवीने, वेदमैषा मुखी पदवीने. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. कोठवरे वानुयाची स्वरूप स्थिती. कोठवरे वानुयाची, कोठवरे वानुयाची स्वरूप स्थिती. कोठवरे वानुयाची स्वरूप स्थिती. कोठवरे वानुयाची स्वरूप स्थिती. चालविली भिंती मृत्तिकेची. चालविली भिंती मृत्तिकेची. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. अविद्या मायेचा लागोने दिवारा. अविद्या मायेचा लागोने दिवारा. ऐसे जगतो धारा बोलविले. ऐसे जगतो धारा बोलविले. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती. ख्याती, ख्याती. काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती.
महिषामुखी वनवीरे वेद महिषामुखी वनवीरे देवा ज्ञानवाची ख्याती ख्याती ज्ञानवाची ख्याती ज्ञानवाची ख्याती ज्ञानवाची ख्याती ज्ञानवाची ख्याती अभी अभी मुझे मैसेज मिला है सुबह 6 बजे तक आपको गाना है, सब लोगों को ऐसे बैठना है। नहीं टेंशन मत लीजिए, अभी 2-4 रचनाएं और आपको सुनाऊंगा। मुझे हम जब भी कर्नाटक में आते हैं, उडुपी मैंगलोर और सुधीर जी और सब लोग जब भी बुलाते हैं, हम लोग पूरा साल भर वेट करते हैं यहाँ पे आने के लिए। और मैं बहुत ही अभिमान होता है यहाँ का जो यूथ है, जीएसबी का यूथ जो है, सब लोग अपना काम संभालते हैं, कोई जॉब कर रहा है, कोई एकेडमिक अपने पूरा कर रहा है, कोई कुछ बिजनेस कर रहे हैं, सब अपने अपने इसमें टॉप है, फिर भी भजन परंपरा को संभाले हुए हैं। मैं खास करके झंकारा ट्रूप जो है उनको बधाई देना चाहूँगा। 10 साल से वो ये कर रहे हैं भजन, और बहुत सारे भजन मंडली है। तो ये परंपरा ऐसे ही हमारे पुरखों से, वंश परंपरा से हमें मिली है, तो आगे बढ़ाने का काम ये सब लोग कर रहे हैं। बहुत ही आनंद है, क्योंकि भजन में ऐसा आनंद है जो आनंद योगी तपस्वियों को समाधि अवस्था में प्राप्त होता है, वो आप जैसे हमारे जैसे लोगों को भजन में मिलता है। इसलिए तुकाराम महाराज जी कहते हैं, तुका म्हणे थे भजन प्रमाण। आपका बहुत ही प्यार जिस अभंगों को मिला है वो आपके सामने प्रस्तुत करता हूं। अबीर गुलाल उधळी तरंग
उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातेहीन उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातेहीन रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही देन रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही देन पायरीसी होऊ दंग पायरीसी होऊ दंग पायरीसी होऊ दंग गाऊने अभंग पायरीसी होऊ दंग गाऊने अभंग नाथा घरी नाचे नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळी तरंग अबीर गुलाल उधळी तरंग हो नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाऊ वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाऊ हे विठ्ठलाचे नाम घेऊ विठ्ठलाचे नाम घेऊ विठ्ठलाचे नाम घेऊ होऊन निसंग विठ्ठलाचे नाम घेऊ होऊन निसंग नाथा घरी नाचे नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळी तरंग रंग अबीर गुलाल उधळी तरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग आषाढी कार्तिकी आषाढी कार्तिकी भक्त जन यती हो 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 पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती हो पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती हे तुका म्हणे नाम घेता तुका म्हणे नाम घेता तुका म्हणे नाम घेता भक्त होते दंग सुखा म्हणे नाम घेता भक्त होते दंग नाथा घरी नाचे नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग माझा सखा पांडुरंग
नाथा घरी नाचे हो नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग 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 पंढरीनाथ भगवान की तू विटेवारी सखे बाई हो करी कृपा माझे मन
माझे मन लागो तुझ्या पायी, माझे मन लागो तुझ्या पायी, हो करी कृपा तू सावळे सुंदरी, हो करी कृपा लावण्य मनोहरी, हो करी कृपा निज भक्ता करुणा करी, हो करी कृपा पंढरपुरी राहिली, पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली संती देखिली, वरुणी विठाई, वरुणी विठाई, सच्चिदानंद बाबाई, हो करी कृपा, करी कृपा उजळ कुलदेवा, बोल करी कृपा, येऊन नवलाई, येऊन नवलाई, सच्चिदानंद बाबाई, हो करी कृपा तुझा देव्हारा मांडिला, हो करी कृपा चौकासनी कळस ठेविला, हो करी कृपा प्रेम तांडवावर दिदला, हो करी कृपा ज्ञान गादी दिली बैसावया, हो करी कृपा वरी बैसविली आदि माया, हो करी कृपा काम क्रोध मद मत्सर, काम क्रोध मद मत्सर, दंभ अहंकार त्याचे बळ फार, सर्व सुख देई, सर्व सुख देई, सच्चिदानंद बाबाई, हो करी कृपा, करी कृपा उजळ कुलदीपा, बोल करी कृपा, येऊन नवलाई, येऊन नवलाई, सच्चिदानंद बाबाई, हो करी कृपा सुख सनकादिक गोंधळी, हो करी कृपा नाहकताति प्रेम कल्लोळी, हो करी कृपा उदो उदो शब्द आरोळी, हो करी कृपा पुढे पुंडलिक दिवटा, हो करी कृपा त्याने मार्ग दाविला निटा, हो करी कृपा आई दाविली मूळ पीठा, हो करी कृपा बाबा रखुमा देवी वरू, बाबा रखुमा देवी वरू, सुख सागरू त्याला नमस्कारू, सर्व सुख देई, सर्व सुख देई, सच्चिदानंद बाबाई, हो करी कृपा, करी कृपा उजळ कुलदीपा, बोल करी कृपा, येऊन नवलाई, येऊन नवलाई, सच्चिदानंद बाबाई, हो करी कृपा, सच्चिदानंद बाबाई, हो करी कृपा, सच्चिदानंद बाबाई, हो करी कृपा बोला श्री राम जय राम, जय जय राम, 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 दादा दादा झटकारे गुरुपती जाऊन हटकारे, दादा दादा झटकारे गुरुपती जाऊन हटकारे, अरे दादा दादा झटकारे गुरुपती जाऊन हटकारे, दादा दादा झटकारे गुरुपती जाऊन हटकारे, हे राम रसाचा गुटका, हे राम रसाचा गुटका, प्राण केव्हाच होईल सुटका,
तेव्हाच होईल सुटका रे प्राण तेव्हाच होईल सुटका देवाच होईल सुटका रे प्राण देवाच होईल सुटका तेव्हाच होईल सुटका रे प्राण तेव्हाच होईल सुटका देवाच होईल सुटका रे प्राण देवाच होईल सुटका श्रीराम जय राम जय जय राम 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 हे औट हाताचा मळा रे राहपती 12-16 रे औषधाचा मला रे गणपती 12-16 रे विधितयाने जप मांडिला अमृताच्या वेळा रे विधी तयारे जप मांडला अमृताच्या वेळा रे हे राम रसाचा घुटका हे राम रसाचा घुटका प्राण्या तेव्हाच होईल सुटका तेव्हाच होईल तेव्हाच होईल तेव्हाच होईल सुटका रे प्राण तेव्हाच होईल सुटका देवाच होईल सुटका रे प्राण देवाच होईल सुटका देवाच होईल सुटका रे प्राण तेव्हाच होईल सुटका श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम 9 दरवाजे खिडकी रे षडचक्रावर फिरती रे 9 दरवाजे खिडकी रे चक्रावर फिरती रे तेथेच खाशील खिडकी रे प्राण चिन्मय स्वरूप होती रे तेथेच खाशील खिडकी रे प्राण चिन्मय स्वरूप होती रे हे राम रसाचा घुटका हे राम रसाचा घुटका प्राण तेव्हाच होईल सुटका तेव्हाच होईल तेव्हाच होईल तेव्हाच होईल सुटका रे प्राण तेव्हाच होईल सुटका देवाच होईल सुटका रे प्राण देवाच होईल सुटका तेव्हाच होईल सुटका रे प्राण देवाच होईल सुटका बोला श्रीराम जय राम जय जय राम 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 ऐसा होई धीट रे उलटा मार्ग नीट रे ऐसा होई धीट रे उलटा मार्ग नीट रे रामदास म्हणे गड्यांनो मोक्ष पदाची वाट रे रामदास म्हणे गड्यांनो मोक्ष पदाची वाट रे हे रामदास म्हणे गड्यांनो मोक्ष पदाची वाट रे रामदास म्हणे गड्यांनो मोक्ष पदाची वाट रे हे राम रसाचा घुटका हे राम रसाचा घुटका प्राण तेव्हाच होईल तेव्हाच होईल सुटका रे प्राण तेव्हाच होईल सुटका देवाच होईल सुटका रे प्राण देवाच होईल सुटका तेव्हाच होईल सुटका रे प्राण तेव्हाच होईल सुटका देवाच होईल सुटका रे प्राण देवाच होईल सुटका श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम
की पवन सुत हनुमान की हे अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरा द्वारी प्रेम नगराद्वारी, प्रेम नगराद्वारी, हे अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरा द्वारी प्रेम नगराद्वारी, प्रेम नगराद्वारी. अरे सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी देव करा कैवारी, देव करा कैवारी. हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी. हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी हे मल्हारीची वारी माझ्या, मल्हारीची वारी. इच्छा मुरळीत पाहू नका पडाल नरकाद्वारी पडाल नरकाद्वारी, पडाल नरकाद्वारी. हे बोध बुधरी ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी उजळा महाद्वारी, उजळा महाद्वारी. हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी वारी माझ्या, मल्हारीची वारी. हे
ये जो वर्ष है, जैसे हम लोग 550वां वर्ष मना रहे हैं, संत ज्ञानेश्वर महाराज जी का 750वां जन्मोत्सव वर्ष है और जगतगुरु संत तुकाराम महाराज जी का 375 सदैव वैकुंठगमन वर्ष है। तो हम लोग थोड़ा पांडुरंग जी के प्रिय भक्त तुकाराम महाराज जी का नाम संकीर्तन करके नाचेंगे थोड़ा सा। आप लोग यहाँ पे जो पौली खेलना चाहते हैं सब लोग आके। तुकाराम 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 विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल राम विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 राम विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 राम विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 राम विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 राम विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बाबा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बाबा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बाबा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बाबा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला सच्चिदानंद विठ्ठला आनंद घना विठ्ठला सच्चिदानंद विठ्ठला सच्चिदानंद विठ्ठला आनंद घना विठ्ठला सच्चिदानंद विठ्ठला आनंद घना विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला माय बाबा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला सावळा विठ्ठला पंढरीराया विठ्ठला सावळा विठ्ठला सावळा विठ्ठला पंढरीराया विठ्ठला विठ्ठल विठ्ठल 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 विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बाबा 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 विठ्ठला भक्तवरदा विठ्ठला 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 पांडुरंगा विठ्ठला विठ्ठलाया विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बाबा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बाबा विठ्ठला विठ्ठल विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल पांडुरंग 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 विठ्ठल
रामचंद्र भगवान की पवन सुत हनुमान की गोपाल कृष्ण भगवान की जय श्री राम। श्री राम। हे हाती घेवनिया काठी हे हाती घेवनिया काठी शिकविते श्रीपदे यमुनेचे माती खाशी का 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 आई ग आई आई ग आई आई ग आई नाही खाली गम्या माती आई ग आई नाही खाली गम्या माती आई ग आई खाली गम्या माती आई ग आई नाही खाली गम्या माती आई ग आई नाही खाली गम्या माती बळीराम दादा ग बळीराम दादा बळीराम दादा ओ बळीराम दादा बळीराम दादा ग बळीराम दादा बळीराम दादा ओ बळीराम दादा बळीराम दादा खोट बोलतो बळीराम दादा खोट बोलतो खोट बोलतो बळीराम दादा खोट बोलतो बळीराम दादा घेतो कुभांड माझ्यावरी घेतो कुभांड माझ्यावरी नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती मुख पसरोने दावी मातेला मुख पसरोनी दावी मातेला मुख पसरोनी दावी मातेला विश्वरूप दिसे तिज प्रति हो विश्वरूप दिसे तिज प्रति नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती एका जनार्दनी एका जनार्दनी पूर्ण कृपेने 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 विश्वव्यापक कमलापती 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 नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती नाही खाली गम्या माती नाही खाली गम्या माती नाही खाली गम्या माती आई ग नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या माती आई गाई नाही खाली गम्या नाही खाली गम्या नाही खाली गम्या माती
हेची दान देगा देवा हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी गुण गाईन हेचे माझे सर्व दोडे हेचे माझे सर्व दोडे गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी न लगे मुक्ती धन संपदा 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 संत संग देई सदा संत संग देई सदा गाईन आवडी गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी तुका म्हणे गर्भवासी तुका म्हणे गर्भवासी तुका म्हणे गर्भवासी तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी गाईन आवडी गाईन आवडी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली मोदी लिहिले कुणे वेळी वाकोडी वंदरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जित नाही विचारिला अधिकार म्या फुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जित तुका म्हणे ज्ञानेश्वरा राधा पाया पैकिंकरा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही जित ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलीक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय श्री सद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय सब संतन की जय मंगल मूर्ति सियावर रामचंद्र भगवान की जय भगवान श्री कृष्ण भगवान की जय पवन सुत हनुमान की जय मंगल मूर्ति गो माता की जय गंगा माता की जय भारत माता की जय छत्रपति शिवाजी महाराज की जय आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय हिंदू राष्ट्र की
सह वीर्यं करवावहै तेजस्विनाधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु श्री गुरुगणानन्दार्पणमस्तु श्रीकृष्णार्पणमस्तु। धन्यवाद सबको। राम कृष्ण हरि। भगवान के चरणों में एक ही प्रार्थना है, हमारा हिंदू धर्म हिंदू राष्ट्र अबाधित रहे, सभी को उदंड आयुष्य उत्तम आरोग्य मिले, हम सभी के हाथों से अपने माता पिता गुरु हमारे धर्म की हमारे देश की सेवा होती रहे। जय श्री राम। इतना देर तक अति सुंदर भजन प्रस्तुत किया हुआ अवधूत गांधी और उनका आज उनको की मैं सेवा में बहुत बहुत धन्यवाद अर्पण करता हूँ। उनको मैं गुजारिश करता हूँ कि वो अभी आके भगवान के सामने प्रसाद ले। जिन्होंने तबले पर संगत की, आप सबके चहीते तबला वादक पांडुरंग दादा पवार, उनके लिए जोरदार तालियां बजाएंगे। पखावज पर राजेंद्र महाराज बघे, हारमोनियम पर अभय जी नलगे और सुधीर दादा ने हमें उपकृत किया, आशीर्वाद दिया है। संबल डब दिमड़ी सोमनाथ तरटे और टाल और गायन साथ प्रसाद भांडोलकर, हेमंत क्षीरसागर और विजय सोनवणे और बघे महाराज जी के विद्यार्थीगण थे। बहुत बहुत धन्यवाद। राम कृष्ण हरि।
नमस्ते, रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी। हाँ, अवधूत जी, आप पुर्तगाली आके पहुंचे हैं, तो आप इधर का माहौल के बारे में कुछ बोल दीजिए जी। मैं बहुत ही भाग्यशाली समझता हूँ अपने आप को, और सबसे मैं पहले धन्यवाद देना चाहूँगा हम सबके चहीते, जैसे हम सबके ऊपर अपने बड़े भाई जैसा प्यार करने वाले पंडित सुधीर नायक जी, उनके वजह से मैं यहाँ पे जो जीएसबी सब समाज है, और कर्नाटक का ये जो उडुपी मैंगलोर है, ये सब पूरा इसमें जो एक उन्होंने रिवॉल्यूशन किया है सुधीर दादा ने कला कोस्ट के माध्यम से। तो मैं सौभाग्यशाली हूँ कि मैं उसका एक हिस्सा हूँ, और उसके माध्यम से, कला कोस्ट के माध्यम से सुधीर जी हमें यहाँ पे बुलाते हैं हर प्रोग्राम में। और ये 550वां वर्ष है, महोत्सव है पुर्तगाली मठ का। और हम सभी कलाकार, सभी भाग्यशाली है कि इस अवसर पे, और आज एकादशी का दिन है, बहुत बड़ा दिन है सबके लिए। जो हमारे संतों की सीख है, पूरा आसे तो हिमाचल जो हमारा भारतवर्ष है, जो हमारे हजारों सालों से ऋषि मुनियों ने, साधु संतों ने जो ज्ञान दिया है, जो जीवन का मार्ग दिखाया है, आजकल के ज़माने में हम लोग कहीं पे उसे भूल न जाए, क्योंकि हम लोग सब मॉडर्न हो रहे हैं। तो मॉडर्न होने के चक्कर में अपनी परंपरा को भूलते जा रहे हैं। लेकिन मुझे बहुत ही आनंद और अभिमान है कि मैं जैसे अभी पिछले 10 साल से ज़्यादा मैं यहाँ पे साउथ में आ रहा हूँ, और मैं हमेशा बोलता हूँ कि मेरा कुछ तो पिछले जन्म का रिश्ता है साउथ से। जितना प्यार मुझे यहाँ पे मिलता है, हम सब लोग कलाकारों को मिलता है, उससे हम लोग बहुत ही सदगदित होते हैं। तो ये यहाँ के लोगों ने जो परंपरा सहज के रखी है, जो मैंने देखा है कि यंगस्टर्स है जो बहुत ही अच्छे अच्छे इस पे काम कर रहे हैं, बहुत ही हाईली क्वालिफाइड सब लोग हैं, लेकिन अपनी परंपरा भी उसी अभिमान से वो सब लोग निभाते हैं। तो ये कहीं ना कहीं पूरे भारतवर्ष में जो युवा है उनके लिए एक सीख है कि हम सबसे पहले हिंदू हैं। हमारा धर्म जो भगवान 5000 6000 7000 साल से जो पुरानी परंपरा चलती आ रही है, तो जो हमारे पुरखों ने, हमारे पूर्वजों ने जो उसे संभाल कर हम तक पहुंचाया है, हमारी जिम्मेदारी है कि हमको आगे पहुंचाना है। और भजन परंपरा ऐसी परंपरा है, सैकड़ों सालों से भगवान तक पहुंचने का बहुत ही एक सरल माध्यम है कि सीधा आप कनेक्ट हो सकते हैं। तो और मैं सौभाग्यशाली समझता हूँ अपने आप को कि ऐसे कुल में मेरा जन्म हुआ है। ज्ञानेश्वर महाराज जी के माँ के उनके ननिहाल से, ज्ञानेश्वर महाराज जी के मदरहुड से मेरी परंपरा है। तो भजन परंपरा मेरे घर में पीढ़ियों से है, और उसका प्रचार प्रसार पूरे भारतवर्ष में करने को मिलता है। और यही एक साधन है जीवन का जो हम लोग शांति खोजते हैं। आजकल के ज़माने में सब लोग भाग रहे, तो कहीं पे थोड़ा एक रुकने की ज़रूरत है, थोड़ा स्टे की ज़रूरत है, थोड़ी कामनेस की ज़रूरत है, क्योंकि आजकल बहुत ज़्यादा ये शब्द सुनाई देता है, स्ट्रेस, एंग्जाइटी, डिप्रेशन। तो उसके लिए भजन ये सबसे बड़ा एक औषधि है। और मैं यहाँ पे जब से आता हूँ, मैंने झंकारा ट्रूप जैसे है उडुपी का, उनके माध्यम से मैंने सुना है कि सब यंगस्टर इतना तल्लीन होकर भजन गाते हैं कि जो बाकी के कॉन्सर्ट्स बड़े बड़े होते होंगे, लेकिन उसका असर कुछ टाइम के लिए है, लेकिन भजन का असर और उसका एक पॉजिटिव पावर तैयार होता है, पॉजिटिवनेस आ जाता है। और यहाँ पे मैं मंदिर में आया, पुर्तगाली मठ में, इधर यहाँ पे जो वातावरण है सच में इतना भव्य दिव्य है। सब मुख्य मंदिर में आज भगवान राम जी को पांडुरंग परमात्मा के रूप में उन्होंने यहाँ पे सजाया है सब भक्तगणों ने। तो ऐसा लग रहा है कि मैं पंढरपुर में आया हूँ। तो वैसे तो भगवान चराचर में है, और भगवान ने खुद बताया कि नाहम वसामि वैकुंठे योगी नाम हृदय न च मदभक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। तो सब जगह पे भगवान है जहाँ पे भक्त भजन करते हैं। और ये भूमि जो है, ये परशुराम की भूमि है, भगवान परशुराम की भूमि है। और ये जो परंपरा है, यहाँ के युवाओं ने जिस तरह से उसको संभाल के रखा है, मैं उनको धन्यवाद देता हूँ, उनके माता पिताओं को धन्यवाद देता हूँ। और ये परंपरा ऐसी ही आगे बढ़ती रहे, हम सबके हाथों से ऐसी सेवा होती रहे। मैं पुर्तगाली मठ आदरणीय स्वामी जी के चरणों में कोटि कोटि दंडवत प्रणाम करता हूँ, और प्रार्थना करता हूँ कि उनके आशीर्वाद हम सबके साथ बने रहे। भगवान पांडुरंग परमात्मा की कृपा हम सब पर बनी रहे। रामकृष्ण हरि। रामकृष्ण हरी जी, धन्यवाद।
पूजितो सुरासुरे अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो सुरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः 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 गजानना देवा तुझला माझा दंडवत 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 ओंकार स्वरूप ओंकार स्वरूप गजानना देवा तुझला माझा दंडवत गजानना देवा तुझला माझा दंडवत ओंकार स्वरूप ओंकार स्वरूप माझा रोम रोम तुझा नाविरंगे माझ्या रोम तुझ्या नामी रंगे तुझे रूप माझे नयनी तरंगे तुझे रूप माझे नयनी तरंगे मला पामराची देही देही आता मला पामराची देही देही आता ओंकार स्वरूप ओंकार स्वरूप गजानना देवा तुझला माझा दंडवत गजानना देवा तुझला माझा दंडवत ओंकार स्वरूप ओंकार म्हणती देवा तुझला म्हणती लंबोदर म्हणती देवा तुझला देवा लंबोदर सर्व सिद्धिता उदार कृपेचा सागर सर्व सिद्धिता कृपेचा सागर भक्ती भावे आळवितो तुला दर्शनाला भक्ती भावे आळवितो तुला दर्शनाला ओंकार स्वरूप ओंकार स्वरूप गजानना देवा तुझला माझा दंडवत गजानना देवा तुझला माझा दंडवत ओंकार
मंगलमूर्ति मोरया गणपति बप्पा मोरया मंगलमूर्ति मोरया मंगलमूर्ति मोरया मंगलमूर्ति मोरया वेद वेदांत तर्कादि शास्त्रज्ञो यो निबोधना वेद वेदांत तर्कादि शास्त्रज्ञो यो निबोधना तं श्रीमदिन्दिराकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिं तं श्रीमदिन्दिराकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिं ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ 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 ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ವಂದಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ವಂದಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ವಂದಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಿ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ हरि सर्वोत्तम वायुजीवोत्तम हरि सर्वोत्तम वायुजीवोत्तम हरि सर्वोत्तम वायुजीवोत्तम हरि सर्वोत्तम वायुजीवोत्तम सत्य तारतम्यमो नित्य जगन्तु सत्य तारतम्यमो नित्य भक्तिरಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ ಭಕ್ತಿರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ ಮುಕ್ತಿಗೆ ನಿಜ ಸುಖ ವೆಂಬಿತತ್ವದ ಮುಕ್ತಿಗೆ ನಿಜ ಸುಖ ಎಂಬಿತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಬೇಡುತ್ತಾ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಬೇಡುತ್ತಾ ಶ್ರೀ ಹರಿ ವಾಯುವಿಗೆ ಶ್ರೀಧರಾಗಿಹರ ಶ್ರೀ ಹರಿ ವಾಯುವಿಗೆ ಶ್ರೀಧರಾಗಿಹರ ವಂದಿಸಿರೋ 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 ವಂದಿಸಿರೋ
मधुवचनदी मधुसूदन हरियनो मधुवचनदी मधुसूदन हरियनो सदा स्मरिಸುವ ओ निधिಗಳ सदा स्मरिಸುವ ओ निधिಗಳ ಮಧುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ ಮಧುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣ ಮೂಲ ನಾರಾಯಣ ಮೂಲ ನಾರಾಯಣ ಮೂಲ ನಾರಾಯಣ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಣುವ ಪರೋ ಹೃದಯದಿ ಕಾಣುವ ವಂದಿಸಿರೋ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಂದಿಸಿರೋ ವಿದ್ಯಾಧೀಶರನು ವಂದಿಸಿರೋ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜನ ವಂದಿಸಿರೋ ವಿದ್ಯಾಧೀಶರನು ವಂದಿಸಿರೋ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜನು ವಂದಿಸಿರೋ ವಿದ್ಯಾಧೀಶರನು ವಂದಿಸಿರೋ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರನು ವಂದಿಸಿರೋ ವಿದ್ಯಾಧೀಶರನು ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರ जय जय हनुमान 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 जय जय भगवान जय जय हनुमान जय जय भगवान जय जय हनुमान जय जय भगवान जय जय हनुमान जय जय
प्रतिघरांतु स्थिर बैस गती तुझी महालक्ष्मी
प्रति घरांतु स्थिर बैसा प्रति महालक्ष्मी प्रति घरांतु स्थिर बैसा प्रति महालक्ष्मी सत महिमा पतित पावन सत महिमा पतित पावन पति सेवा सत स्थिर बैसा प्रति विमले अधरोद्र सुरबन्धित विमले भजत भाग्यनिधि हे कमले भजत भाग्यनिधि हे कमले गजेन्द्र भरवा धनरूढे गजेन्द्र भरवा धनरूढे प्रतिघरांतु स्थिर बैसा प्रतिरूपी महालक्ष्मी प्रतिघरांतु स्थिर बैसा प्रतिरूपी महालक्ष्मी भगवान श्री हरि प्रतिघरांतु स्थिर बैसा प्रतिघरांतु स्थिर बैसा प्रतिरूपी महालक्ष्मी महिमा पतित पावन श्रीपति सेवा सतरी प्रतिघरांतु स्थिर बैसा प्रतिरूपी महालक्ष्मी प्रतिघरांतु स्थिर बैसा प्रतिरूपी
बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, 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 राम रघुवर राम सीता राम राम राम, राम रघुवर राम सीता राम राम राम, राम रघुवर राम सीता राम राम राम, राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो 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 राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, राम रघुवर राम सीता राम राम राम, अयोध्या राम रघुवर राम सीता राम राम राम। हे पतिता पावना राम, हे श्यामल कोमल राम, हे पतिता पावना राम, हे श्यामल कोमल राम, हे पतिता पावना राम, हे श्यामल कोमल राम, हे दादा पावना राम, हे श्यामल कोमल राम, हे जानकी वल्लभ राम, हे दीन दयाल राम, हे जानकी वल्लभ राम, हे दीन दयाल राम, हे जानकी वल्लभ राम, हे दीन दयाल राम, राम रघुवर राम सीता राम राम राम, अयोध्या राम रघुवर राम सीता राम राम राम। हे दशरथ नंदन राम, हे कौसल्या सुत राम, हे दशरथ नंदन राम, हे कौसल्या सुत राम, हे रावण नाशक राम, हे बाल्योद्धारक राम, हे रावण नाशक राम, हे बाल्योद्धारक राम, हे रावण नाशक राम, हे बाल्योद्धारक राम, राम रघुवर राम सीता राम राम राम, राम रघुवर राम सीता राम राम राम। हे दीन दयाला राम, हे हनुमंत सेवित राम,
टाल वाजवावी गुढी उभारावी टाली वाजवावी गुढी उभारावी टाळ वाजवावी गुढी उभारावी टाळ वाजवावी गुढी उभारावी वाटते चालावी पंढरीची वाटते चलावी पंढरीची टाळ वाजवावी गुढी उभारावी टाळ वाजवावी गुढी उभारावी हरी नाम जगता नाही गय चिंता हरी नाम गर्जता नाही भय चिंता हरी नाम गजता हरी नाम गजता हरी नाम गर्जता नाही भय चिंता ऐसे बोल गीता ऐसे बोल गीता भागवत ताळी वाजवावी गुढी उभारावी टाळ वाजवावी गुढी उभारावी पताकाचे बार मिळाले अपार पताकाचे भार मिळाले अपार पताकाचे भार मिळाले अपार कसे बिना तीर गडे भीमा तीर टाळी वाजवावी गुढी उभारावी टाळ वाजवावी गुढी उभारावी पंढरीच्या हात कैवल्याचा भेट पंढरीच्या हात कैवल्याचा भेट मिळाले चतुष्ट वाळ करी मिळाले चतुष्ट वाळ करी कटन कयावे शुद्ध होऊन जावे कटन कयावे शुद्ध होऊन जावे दवंडीची भावे दवंडीची भावे जो कामेरा टाळी वाजवावी गुढी उभारावी टाळ वाजवावी गुढी उभारावी वाटते चलावी पंढरीची वाटते चलावी पंढरीची टाळी वाजवावी गुढी उभारावी टाळी वाजवावी टाळी वाजवावी टाळी वाजवावी गुढी उभारावी
जय जय राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम गुरु कृपा अंजन आयो मेरे भाई गुरु कृपा अंजन आयो मेरे भाई राम बिना कछु दिक्कत नाही राम बिना कछु दिक्कत नाही राम बिना कछु दिक्कत नाही श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम अंदर राम बाहिर राम अंदर राम बाहिर राम अंदर राम बाहिर राम अंदर राम बाहिर राम जहाँ देखो वही राम ही राम जहाँ देखो वही राम ही राम श्री राम जय राम जय जय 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 राम जागत राम सोवत राम जागत राम सोवत राम सपनों में देखो राजा राम सपनों में देखो राजा राम श्री राम जय राम जय जय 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 राम एक
ಯಮನ್ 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 ಆವ ತೀರ್ಥದಲ್ಲಿ ಮುಳುಗಿದೆನೋ ನಾನಾವ ಕ್ಷೇತ್ರಗಳ ಮೆಟ್ಟಿದೆನೋ ನಾನಾವ ಕೃತುಗಳ ನಡೆಸಿದೆನೋ ನಾನಾವ ದೈವಗಳ ಭಜಿಸಿದೆನೋ ದೇವಸಿರಿ ಪುರಂದರ ವಿಠಲ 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 ನಿನ್ನ ಪಾವನ ಮೂರ್ತಿಯ ಕಂಡೆನು ನಾನೆಂದು ಹೇ ಸಿರಿ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಹೇ ಪಾಂಡುರಂಗ ನಿನ್ನ ಪಾವನ ಮೂರ್ತಿಯ ಕಂಡೆನು ನಾನಿಂದು ವಿಠಲ ನಿನ್ನ ಪಾವನ ಮೂರ್ತಿಯ ಕಂಡೆನು ನಾನಿಂದು ಪುಂಡಲೀಕ ಮುನಿವರದ ನಮಿಪೆ ನಿನಗೆ ನೀ ತ್ವರಿತದಲೆನಗೆ ಪಾಂಡುರಂಗ ತ್ವತ್ಪಾದ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಕರುಣದಿ ಪಿಡಿಕಯ್ಯ ಪಾಂಡುರಂಗ ತ್ವತ್ಪಾದ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಪುಂಡಲೀಕ ಮುನಿವರದ ನಮಿಪೆ ನಿನಗೆ ನೀ ತ್ವರಿತದಲೆನಗೆ ಪಾಂಡುರಂಗ ತ್ವತ್ಪಾದ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಕರುಣದಿ ಪಿಡಿಕಯ್ಯ ಪಾಂಡುರಂಗ ತ್ವತ್ಪಾದ ಪಾಲಿಸಯ್ಯ ವಂದಿತ ಶ್ರೀನಾಥ ರಣಕಾರ್ತಿ ಹರನೆ ಕಾಮಿತ ಫಲದಾತ ಮುನಿಗಣ ಸಂಜಾತ ವನಜ ಭವಾದಿ ಸಮಸ್ತ ಸುರಭ್ರಾತ ವಂದಿತ ಶ್ರೀನಾಥ ರಣಕಾರ್ತಿ ಹರನೆ ಕಾಮಿತ ಫಲದಾತ ಮುನಿಗಳ ಸಂಜಾತ ನೆನೆವ ಜನರ ಮನದೊಳಗಿಹ ವಿಖ್ಯಾತ ಭುವನಾಧಿನಾಥ ನೆನೆವ ಜನರ ನಿನ್ನ ನೆನೆವ ಜನರ ನಿನ್ನ ನೆನೆವ ಜನರ ಮನದೊಳಗಿಹ ವಿಖ್ಯಾತ ಭುವನಾಧಿನಾಥ ಕನ್ನ ಮಹಿಮ ಪಾಲಿತನ್ನ ಮಾತ ದಯಮಾಡಿ ತ್ವರಿತಾ ಪಾಂಡುರಂಗ ತ್ವತ್ಪಾದ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಕರುಣದಿ ಪಿಡಿಕಯ್ಯ ಪಾಂಡುರಂಗ ತ್ವತ್ಪಾದ ಪಾಲಿಸಯ್ಯ ಸುರಚಿರ ಮಹಿಮನೆ ಭಜ ಕಾಮರ ದೇನು ವಸುದೇವನ ದೂನು ಸುರಚಿರ ಮಹಿಮನೆ ಭಜ ಕಾಮರ ದೇನು ವಸುದೇವನ ದೂನು ಧರಣಿಯೊಳಗೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರನು ಧಾರ ಮಾಡಿದ್ಯೋ ಗಂಭೀರ ಧರಣಿಯೊಳಗೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರನು ಧಾರ ಮಾಡಿದ್ಯೋ ಗಂಭೀರ
पीडितैया पांडुरंग त्वत्पाद पालितैया वंदनर भवसागर परिमेति तोरिसुति हरिति वंदनर भवसागर परिमेति तोरिसुति हरिति ಚಂದದಿಂದ ಕರವಿಟ್ಟು ಕಟಿಗಳಲ್ಲಿ ಈ ಸುಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಚಂದದಿಂದ ಕರವಿಟ್ಟು ಕಟಿಗಳಲ್ಲಿ ಈ ಸುಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಿಂದಿಹ ಭೀಮಾ ತೀರ ಚಂದ್ರಭಾಗ ಅಲ್ಲಿಯ ವೈಭೋಗ ನಿಂದಿಹ ಭೀಮಾ ತೀರ ಚಂದ್ರಭಾಗ ಅಲ್ಲಿಯ ವೈಭೋಗ ಚಂದ ಶ್ರೀಪತಿ ವಿಠಲ ಭವಸಿಂಧು ಅನಾಥ ಬಂಧು ಪಾಂಡುರಂಗ ತ್ವತ್ಪಾದ ಪಾಲಿತಯ್ಯ ಕರುಣದಿ ಪೀಡಿತಯ್ಯ पांडुरंग त्वत्पाद पालितैया कुंडलीक मुनिवरदन विपिनिनगे त्वरितगले मगे पांडुरंग त्वत्पाद पालितैया करुणदि पीडितैया पांडुरंग त्वत्पाद पांडुरंग त्वत्पाद पालितैया ರಾವಣನು ರಥವೇರಿ ರಣಕ್ಕೆ ಬಂದಿರಲಾಗಿ ನೀವು ಪಾದಚಾರಿಯಾಗಿ ಭೂಮಿಯಲ್ಲಿರಲು ನಮ್ಮ ಹನುಮಂತನು ನಿಮ್ಮನ್ನು ಕಂಡು ಜಾಲ್ವರಿದು ಪೊಬ್ಬಿಡಿದು ಕುಣಿದಾಡಿ ಜಾಲ್ವರಿದು ಒಬ್ಬಿಡಿದು ಕುಣಿದಾಡಿ ನಿಮ್ಮನು ಎತ್ತಿರಲು ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ಹನುಮ ನಿಮ್ಮ ವೇಳೆಗೊದಗಿರಲಾಗಿ ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ಹನುಮ ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ಹನುಮ ನಿಮ್ಮ ವೇಳೆಗೊದಗಿರಲಾಗಿ ನೀ ನಮ್ಮ ಮರೆಯಲಾಗದೋ ಪುರಂದರ ವಿಠಲ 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 ರಾಮ ರಾಮ ಆಂಜನೇಯ ಸ್ವಾಮಿ ಸತತ ಭಜನ ನಿರತ
सतत भजन निरत आत्माराम मुनि सीतापति दूत आत्माराम मुनि सीतापति दूत आंजनेय स्वामी सतत भजन निरत आत्माराम मुनि सीतापति दूत आत्माराम मुनि सीतापति दूत सागर तरणारि कुगल हरणा सज्जन भरणा नमो नमो सागर तरणारि कुगल हरणा सागर तरणारि कुगल हरणा सज्जन भरणा नमो नमो सज्जन भरणा नमो नमो वानर प्रभरा वज्र शरीरा वानर प्रवरा वज्र शरीरा पवन कुमारा नमो नमो आंजनेय स्वामी सतत भजन निरत आत्माराम मुनि सीतापति दूत आत्माराम मुनि सीतापति दूत लक्ष्मण पालक लंका दाहक लक्ष्मण पालक लंका दाहक लक्ष्मण पालक लंका दाहक जानकी मोहक नमो नमो संवित साधक प्रेरक सेवक आदर्शात्मक नमो नमो आंजनेय स्वामी सतत भजन निरत आत्माराम मुनि सीतापति दूत आत्माराम मुनि सीतापति दूत सेवित करुणाराधित कपिगण सेवित करुणाराधित कपिगण सेवित करुणाराधित कपिगण सेवित करुणाराधित कविवर संस्तुत नमो नमो कविवर संस्तुत नमो नमो बुद्धिमता वर सिद्धि वरावर संवित सुंदर नमो नमो संवित सुंदर नमो नमो आंजनेय स्वामी सतत भजन निरत आत्माराम मुनि सीतापति दूत आत्माराम मुनि सीतापति दूत
ಯಾಕೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೆ ಚಿನ್ಮಯನಿಂದ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆಯ ಬಿಂದು ಗೌರಿನಾಥನಿದ್ದಾನೆ ನಿನ್ನ ಚಿಂತೆಯ ಬಿಂದು ಗೌರಿನಾಥನಿದ್ದಾನೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೆ ಸಲಹುವಯಾರೋ ಹಿಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹಿದ ಯಾರೋ ಮುಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹುವ ಯಾರೋ ಹಿಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹಿವ ಯಾರೋ ಮುಂದೆ ನಿನ್ನ ಸಲಹುವ ಯಾರೋ ತಂದಿಗೂ
पुराण वेदांचे वचन न कळे आम्हा न कळे ज्ञान आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण वेदांचे वचन न कळे आम्हा न कळे निगमाचे भेद निगमाचे भेद शास्त्राचा संवाद शास्त्राचा संवाद न कळे न कळे न कळे न कळे न कळे साधन
मगधारा इव चोरा सुकुमारा गोपिके मगधारा इव चोरा सुकुमारा गोपिके मगधारा इव चोरा सुकुमारा ಮುದಡಿ ಮುಕುಂದ ಸದನಕ್ಕೆ ಬಂದ ಮುದಡಿ ಮುಕುಂದ ಸದನಕ್ಕೆ ಬಂದ ಮುದಡಿ ಮುಕುಂದ ಸದನಕ್ಕೆ ಬಂದ ಗದಿಯ ಮೀಸಲು ಬೆಣ್ಣೆ ತಿಂದ ನಿನ್ನ ಕಂದ ಆನಂದ ಗದಿಯ ಮೀಸಲು ಬೆಣ್ಣೆ ತಿಂದ ತಿಂದ ನಿನ್ನ ಕಂದ ಆನಂದ ಮಗಧಾರ ಅವ ಚೋರ ಸುಕುಮಾರ ಪಿತನ ಮನೆಯೋಳು ಪಕ್ಕ ಮಾರನ ಪಿತನ ಮನೆಯೋಳು ಬಂದ ಮಾರನ ಪಿತನ ಮನೆಯೋಳು ಪಕ್ಕ ಪಿತನ ಮನೆಯೋಳು ಬಂದ ಹಿರಿಯ ಹೋದರೆ ಆವ ಸಿಕ್ಕ ನೋಡಿ ನಕ್ಕ ಹರಿ ಪಕ್ಕ ಹಿರಿಯ ಹೋದರೆ ಆವ ಸಿಕ್ಕ ಸಿಕ್ಕ ನೋಡಿ ನಕ್ಕ ನಕ್ಕ ಬಾರಿ ಪಕ್ಕ ಮಗಧಾರ ಅವ ಚೋರ ಸುಕುಮಾರ ಅವ ಚೋರ ಸುಕುಮಾರ ಬಹಳ ದಿನವಾಯ್ತು ಹೇಳೋದು ಹ್ಯಾಂಗೆ ಬಹಳ ದಿನವಾಯ್ತು ಹೇಳುವುದು ಹ್ಯಾಂಗೆ ಬಹಳ ದಿನವಾಯ್ತು ಹೇಳೋದು ಹ್ಯಾಂಗೆ ಬಹಳ ದಿನವಾಯ್ತು ಹೇಳುವುದು ಹ್ಯಾಂಗೆ ಮಹಿಪಾಲನ ಮನಸ್ಸೊಮ್ಮೆ ಹಾಗೆ ಒಮ್ಮೆ ಹೀಗೆ ಹಿಂಗೆ ಹೇಳೋದಂಗೆ ಮಹಿಪಾಲನ ಮನಸ್ಸೊಮ್ಮೆ ಹಾಗೆ ಹಾಗೆ ಒಮ್ಮೆ ಹೀಗೆ ಹೀಗೆ ಹೇಳೋದಂಗೆ ಮಗಧಾರ ಅವ ಚೋರ ಸುಕುಮಾರ
ಮೋದ ಮುಕುಂದ ರಾಧೆಯ ಮನದ ಮೋದ ಮುಕುಂದ ರಾಧೆಯ ಮನದ ಮೋದ ಮುಕುಂದ ರಾಧೆಯ ಮನದ ಮೋದ ಮುಕುಂದ ಶ್ರೀಶ ವಿಠಲ ನಾಟ ಚಂದ ಆನಂದ ಶ್ರೀಶ ವಿಠಲ ನಾಟ ಚಂದ ಚಂದ ಆನಂದ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ನಮಸ್ಕಾರ ನವಚೋರ ಸುಕುಮಾರ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः भासुरांग श्री वासुकी शयनन सासिर नामव ले सागी पठी सदे सासिर नामव ले सागी पठी सदे मोच हो दे नल्ला सकल वासुदेव बल्ला मोच हो गे नल्ला सकल वासुदेव बल्ला भासुरांग श्री वासुकी शयनन भासुरांग श्री वासुकी शयनन सासिर नाम बले सागी पठित दे सासिर नाम बले सागी पठित दे मोस हो दे नल्ला सकल वासुदेव बल्ला मोस हो दे नल्ला सकल वासुदेव बल्ला श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव ಕಾಯವು ಸ್ಥಿರವಲ್ಲ ನನ್ನೊಳು ಮಾಯೆ ತುಂಬಿತಲ್ಲ ಕಾಯವು ಸ್ಥಿರವಲ್ಲ ನನ್ನೊಳು ಮಾಯೆ ತುಂಬಿತಲ್ಲ ಪ್ರಾಯ ಮದದಿ ಪರ ಶ್ರೀಯರ ಕೊಂಡಾಡಿ ಪ್ರಾಯ ಮದ
ದೀಪರ ಪ್ರಿಯರ ಕೊಂಡಾಡಿ ಕಾಯ ಜನಯ್ಯನ ಕಾಯನ ಮಾಡದೆ ಕಾಯ ಜನಯ್ಯನ ಕಾಯನ ಮಾಡದೆ ಮೋಸ ಹೋದೆನಲ್ಲ ಸಕಲವು ವಾಸುದೇವನಲ್ಲ ಮೋಸ ಹೋದೆನಲ್ಲ ಸಕಲವು ವಾಸುದೇವನಲ್ಲ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ ದುಷ್ಟ ಜನರ ಕೂಡಿ ನಾನತಿ ಭ್ರಷ್ಟನಾದೆ ನೋಡಿ ದುಷ್ಟ ಜನರ ಕೂಡಿ ನಾನತಿ ಭ್ರಷ್ಟನಾದೆ ನೋಡಿ ದುಷ್ಟನು ತಾಮರ ಮುಷ್ಟಿಕ ವೈರಿಯ ಕೃಷ್ಣ ಮೂರುತಿ ಮುರ ಮುಷ್ಟಿಕ ವೈರಿಯ ಕೃಷ್ಣ ಮೂರುತಿ ಮುರ ಮುಷ್ಟಿಕ ವೈರಿಯ ನಿಷ್ಠೆಯಿಂದಲೇ ನಾ ದೃಷ್ಟಿಸಿ ನೋಡದೆ ನಿಷ್ಠೆಯಿಂದಲೇ ನಾ ದೃಷ್ಟಿಸಿ ನೋಡದೆ ಮೋಸ ಹೋದೆನಲ್ಲ ಸಕಲವು ವಾಸುದೇವನಲ್ಲ ಮೋಸ ಹೋದೆನಲ್ಲ ಸಕಲವು ವಾಸುದೇವನಲ್ಲ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಮುರಾರೇ ಹೇ ನಾಥ ನಾರಾಯಣ ವಾಸುದೇವ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಮುರಾರೇ ಹೇ ನಾಥ ನಾರಾಯಣ ವಾಸುದೇವ ಕಂಗಳಿಂದಲಿ ನೋಡೋ ದೇವನಿನ್ನಂಗ ಸಂಗವ ನೀಡೋ ಕಂಗಳಿಂದಲಿ ನೋಡೋ ದೇವನಿನ್ನಂಗ ಸಂಗವ ನೀಡೋ ಮಂಗಲ ಮೂರುತಿ ಶ್ರೀರಂಗ ವಿಠಲ ಮಂಗಳ ಮೂರ್ತಿ ಶ್ರೀರಂಗ ವಿಠಲ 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 ಮಂಗಳ ಮೂರುತಿ ಶ್ರೀರಂಗ ವಿಠಲ ಮಂಗಳ ಮೂರುತಿ ಶ್ರೀರಂಗ ವಿಠಲ ಮುಂದಂಗ ಬಾರದಂತೆ ದಯ ಮಾಡು ಮುಂದಂಗ ಬಾರದಂತೆ ದಯ ಮಾಡು ಹೋದ ಹೋದನಲ್ಲ ಸಕಲವು ವಾಸುದೇವನಲ್ಲ ಮೋಸ ಹೋದೆನಲ್ಲ ಸಕಲವು ವಾಸುದೇವನಲ್ಲ ವಾಸುರಾಂಗ ಶ್ರೀ ವಾಸುಕಿ ಶಯನನ ವಾಸುರಾಂಗ ಶ್ರೀ ವಾಸುಕಿ ಶಯನನ ಸಾಚಿರ ನಾಮ ಬಲೆ ಸಾಗಿ ಪಠಿಸದೆ ಸಾಚಿರ ನಾಮ ಬಲೆ ಸಾಗಿ ಪಠಿಸದೆ ಮೋಸ ಹೋದೆನಲ್ಲ ಸಕಲವು ವಾಸುದೇವನಲ್ಲ ಮೋಸ ಹೋದೆನಲ್ಲ ಸಕಲವು ವಾಸುದೇವನಲ್ಲ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಮುರಾರೇ ಹೇ ನಾಥ ನಾರಾಯಣ ವಾಸುದೇವ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಮುರಾರೇ ಹೇ ನಾಥ ನಾರಾಯಣ ವಾಸುದೇವ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ
विठ्ठला भक्तवत्सला वीर विठ्ठला भक्तवत्सला टाकरे तू आमका वीर विठ्ठला भगवत्सला सागरे तू आमका वीर विठ्ठला भक्तवत्सला टाकरे तू आमका पतगाळी करकमलार्चित पतगाळीयती करकमलाचित सुंदर नयन हरे मुरारे सुंदर नयन हरे मुरारे वीर विठ्ठला भक्तवत्सला राकरे तू आमका वीर विठ्ठला भक्तवत्सला राकरे तू आमका इंदिरेश अरविंद नयन तू मैं गेलो हातो धरी रे इंदिरेश अरविंद नयन तो निगेलो हात धरी रे चंदायन अगवंदनाशका चंदायन अघवंदनाशका चंदायन अगवंदनाशका कचरोर करी रे मुरारे कचरूर करी रे मुरारे वीर विठ्ठला भक्तवत्सला राकरे तू आमका वीर विठ्ठला भक्तवत्सला राकरे तू आमका कधी देऊनिया कर उभी राहे विटेवर विटेवर दीनाची माऊली माझी म्याजे केली दीनाची माऊली माझी म्याजे भक्तार बेटी सावली नामावंती पाय धुळी ओ भक्ता कृपेची सावली नामावंती पाय धुळी कधी देऊनिया कर उभी राहे विठेवर विठेवर विनाची बाहुली विनाची माहुली अजिना विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल బొమ్మను హెమ్మగమమ్మ మడమ్మరి మొమ్మ సగిమ్మ సరొన్నమరమ్మ అమ్మరు సమోహనమ్మను గమ్మరు నమ్మో నమ్మ పరం నమహిమాయంత శ్రీమంతానందానో శ్రీకాంతయ కాంతానంద శ్రీమంతానందానో బొమ్మను హెమ్మగమమ్మ మడమ్మరి మొమ్మ సగిమ్మ సరమ్న పరమ్మ అమ్మరు సమోహనమ్మను గమ్మరు నమ్మో నమ్మ పరం నమహిమాయంత శ్రీమంతానందనో శ్రీకాంతయ కాంతాయంత శ్రీమంతానందనో మంగళ పాంగ విశ్వంగళ మంగళ సింగళ దంగుట సంగత జగద అరంగళ దంగళ హింగి పళాంగ సన్నద
पन्न शयन्न महोन्नत पन्न गौरवाहन्न रतुन्न भवान्न सुखोन्न तरन्न गरन्निज निन्न ಎಂಥ ಶ್ರೀಮಂತಾನಂತಾನೋ ಶ್ರೀಕಾಂತಯ ಕಾಂತ ಎಂಥ ಶ್ರೀಮಂತಾನಂತಾನೋ బొమ్మను నెమ్మగ మొమ్మ మడమ్మరి మొమ్మ శగిమ్మసనమ్న పరమ్మ అమ్మరు సమోహ నిమ్మడు గమ్మరు నమ్మో నమ్మ పరం నమ ಎಂಥ ಶ್ರೀಮಂತಾನಂತಾನೋ శ్రీకాంతయ కాంత ఎంత శ్రీమంతానంతానో ವಿಠಲ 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 ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ತಾಳ ಮೃದಂಗಿ ನಾದ ದುಮದುಮಲ ದುಮದುಮಲ ತಾಳ ಮೃದಂಗಿ ನಾದ ದುಮದುಮಲ ದುಮದುಮಲ ವಿಠಲ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ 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 ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ವೀರ ವಿಠಲ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ವಿಠಲ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ काचे पीतांबर हार तुळशीच्या गळा ओ काचे पीतांबर हार तुळशीच्या गळा कस्तुरीच्या तिळा रंगी सावळा सावळा कस्तुरीचा निळा रंगी सावळा सावळा कस्तुरीचा निळा रंगी सावळा ताळ मृदंगी हो ताळ मृदंगी हो हो ताळ मृदंगी नाद दुमदुमला दुमदुमला दुमदुमदुमदुमदुमदुमला विठ्ठला विठ्ठला जय जय विठ्ठला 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 जय जय विठ्ठला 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळी तरंग अबीर गुलाल उधळी तरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग आषाढी कार्तिकी भक्त जन येती आषाढी कार्तिकी भक्त जन येती पंढरीचा बाळा बनती संत गोळा होती पंढरीचा बाळा बनती संत गोळा होती तुका म्हणे नाम घेता तुका म्हणे नाम घेता संत होती दंग भक्त होती दंग नाता गई नाचे माझा सखा पांडुरंग नाचे माझा सखा पांडुरंग रंग रंग अबीर गुलाल उधळी तरंग अबीर गुलाल उधळी तरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे नाथा घरी नाचे नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल गिरीश अरविंद इंदिरेश अरविंद नयन ತಂದೆ ತಾಯಿ ನೀನೇ ಹೊಂದಿದವರಾಗ ವೃಂದ ಕಳೆವಸಿ ಹೊಂದಿದವರ ಅಘ ವೃಂದ ಕಳೆವಶ್ರೀ ಮಂದರಾಧಿಧರಣಿ ಶ್ರೀಧರಣಿ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀಯನ್ನ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಪಾಲಿಸು ನೀಯನ್ನ ವಿಠಲ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ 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 ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ
दुसरे कोणी नारे तुझी हातू पोसू नका तो दुसरे कोणी नारे हे दिसांनी मेगेले कमाने हे जीवागी मेरे कसागी हे जीवाग्नी मेले कसागी आणि दुसरे उतरणारे मुरारे वीर विठ्ठला रे भक्तवत्सला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल श्रीराम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन धरवे तारक मंत्र स्मरा नाम स्मरणे मुनिजन तारक मंत्र स्मरा ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय बाबा नाम स्मरणे करिता आढळ पद पावना राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ನಿನ್ನ ನೋಡುವ ಕಾಮವೆನಗಿರಲಿ ನಿನ್ನ ಚರಣವ ಬಿಡೆನೆಂಬ ಲೋಭವು ಬರಲಿ ನಿನ್ನ ನಾಮ ಸ್ಮರಣೆಯ ಮದವೇರಲಿ ಹರೆ ರಾಮ ಹರೆ ರಾಮ ಹರೆ ರಾಮ ಹರೆ ರಾಮ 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 ಹರೆ ಹರೆ ರಾಮ ರಾಮ ಹರೆ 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 ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಕೃಷ್ಣ ಹರೆ ಕೃಷ್ಣ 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 ಹರೆ ಹರೆ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ನಿನ್ನ ನಾಮ ಸ್ಮರಣೆಯ ಮದವೇರಲಿ ನಿನ್ನ ವಿರೋಧಿಗಳ ಕಂಡನಗೆ ಕ್ರೋಧವೇ ಬರಲಿ ನಿನ್ನ ನಾಮ ಸ್ಮರಣೆಯಲಿ ನಿನ್ನ ನಾಮ ಸ್ಮರಣೆಯಲಿ ಸದಾ
ವ್ಯಾಮೋಹವಿರಲಿ ನಿನ್ನಂಥ ಬರಾಗಲಿಲ್ಲೆಂಬ ಮತ್ಸರವಿರಲಿ ನಿನ್ನವನೆನಿಸೋ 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 ಸಂಪನ್ನ ವಿಜಯ ವಿಠಲ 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 विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पंढरीनाथ पांडुरंगा पांडुरंगा पंढरीनाथ पांडुरंगा विठ्ठल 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 कुंडलिके उभा केला कुंडलिके उभा केला रूप सुंदर सावळा रूप सुंदर सावळा रूप सुंदर सावळा देवा भावा दरियेले तरठी दरियेले तरठी सर्वांगी चंदनाची सर्वांगी चंदनाची बुटी सर्वांगी चंदनाची बुटी देव भावा देव भावा जय जय विठ्ठल जय हरे विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय माळगडा माळगडा वैजयंती राती जनी राती जनी शांती राती जनी देव भावा देव भावा विठ्ठल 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 विठ्ठला पंच प्राण हे तल्लीन आता पायीन पांडुरंगाला हे केला कडचडोईला तुळस धारितो चंद्रभागेची समीप ही
इतलो वेळ पर्यंत ಭಜನಾ ಸೇವಕರು आमकां 1 3 ह्या टायमांतू अत्युत्तम भजना प्रदर्शन दिल्ले श्री वेंकटेश भजना मंडळी बेंगळूरू हांकां हांगेल सर्व सदस्यांक मठा तर्फीन मस्त धन्यवाद. आता मुखावेल मंडळी शिरसी श्री महाविष्णू भजना मंडळी आणि भजना सेवा चलोवन दिवका म्हणून विनंती. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्याङ्ग्रयं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव शान्ताकारं भुजगशयनो पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलं Durga
जय जय मूषकगमना जय जय गजानना जय जय मूषकगमना जय जय गजानना जय जय मूषकगमना जय जय गजानना जय जय नागाभरणा जय जय नागाभरणा एकदन्त जय गजानना जय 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 मदीय गुरु पार्वती निजतनुजा मदीय गुरु पार्वती निजतनुजा बिडरे ನಿನ್ನನು ನಾನು ಸ್ತುತಿಸುವೆ ಮದಿಯ ಕೊಡು ಪಾರ್ವತಿ ನಿಜತನುಜಾ ಬಿಡದೆ ನಿನ್ನನು ನಾನು ನುತಿಸುವೆ ಶಿಬಿಯೊಳಗೆ ಶ್ರೀಲಕುಮಿಪತಿಯ ಕೊಂಡಾಡಿ ಶ್ರೀಲಕುಮಿಪತಿಯ ಕೊಂಡಾಡಿ ಸದ್ಗತಿಯ ಪಡೆಯುವುದಕ್ಕೆ ಸಾರಥಿಯಾಗೋ ಪಡೆಯುವುದಕ್ಕೆ ಸಾರಥಿಯಾಗೋ ದೇವಾ ಜಯ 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 जय जय आकाशदभिमानी अंगजन चाप निराकरिसि विसुतलंबोधरणे आकाशदभिमानी अंगजन चाप निराकरिसि विसुतलंबोधरणे एकपिंगारी चतुष्टलोकदोळ भजिसुवर विद्यदानि भजिसुवर विद्यदानि देवा जय जय
पाशाकुशधरणे दूतनुलीने पाशाकुशधरणे देवा जय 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 मूषकगमना जय जय गजानना जय जय नागाभरणा जय जय नागाभरणा एकदन्त जय गजानना जय जय भूषकगमना जय जय गजानना जय जय गजानना जय जय गजानना भूपला अभी रघुरा नाथा घरी नाथे माझा सखा पांडुरंग सखा पांडुरंग सखा पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळी करंग नाथा घरी नाथे सखा पांडुरंग नाथा घरी नाथे नाथा घरी नाथे नाथा घरी नाथे माझा सखा पांडुरंग पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल उधळी रंग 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 अबीर गुलाल उधळी रंग नाथा घरी नाथे सखा पांडुरंग नाथा घरी नाथे माझा सखा मदताच कैसे तुम आम्ही जाती उमरत्याच कैसे तुम उमरत्याच कैसे तुम आम्ही जाती रूप तुझे कैसे पाऊ त्याचे आम्ही रूप तुझे कैसे पाऊ त्याचे आम्ही पायरी शिवोदंग पाऊनिया बंग पायरी शिवोदंग पाऊनिया बंग नाथा घरी नाथे माझा सखा नाथा घरी नाथे सखा पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल उधळे रंग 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 अबीर गुलाल उधळी रंग नाथा घरी नाथे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाथे सखा
वाळवंट गाऊ आम्ही वाळवंट नाचू वाळवंट गाऊ वाळवंट गाऊ आम्ही वाळवंट नाचू चंद्रभागेच्या पाण्या अंग अंगना चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंगना विठ्ठलाचे नामागे विठ्ठलाचे नामागे विठ्ठलाचे नामागे होऊन निसंग होऊन निसंग विठ्ठलाचे नामागे होऊन निसंग होऊन निसंग माता गरीनाचे सखा नाता गरीनाचे नाता गरीनाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल उधळे रंग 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 अबीर गुलाल उधळे रंग नाता गरीनाचे सखा पांडुरंग नाता गरीनाचे आषाढी कथी भक्त जन येती आषाढी कथी भक्त जन येती आषाढी कथी भक्त जन येती विठ्ठला माया बाप आषाढी कथी भक्त जन येती आषाढी कथी भक्त जन येती पंढरीचे वाळवंटी संत गोळा पंढरीचे वाळवंटी पंढरीचे वाळवंटी संत गोळा होती छोका मन नामा घेता छोका मन नामा घेता भक्त होती गंग भक्त होती गंग छोका मन नामा घेता भक्त होती गंग भक्त होती गंग नाता घरी नाचे सखा पांडुरंग नाता गरीनाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल उधळे रंग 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 अबीर गुलाल उधळे रंग नाता गरीनाचे माझा सखा नाथा गरीनाचे सखा पांडुरंग सखा पांडुरंग
हरि कुणिदानम्मा हरि कुणिदान हरि कुणिदानम्मा हरि कुणिदान हरि कुणिदानम्मा हरि कुणिदान हरि कुणिदानम्मा हरि कुणिदान हरि कुणिदानम्मा हरि कुणिदानम्मा हरि कुणिदान हरि कुणिदानम्मा हरि
श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः श्रीनिवासाय ते नमः श्रीनिवासाय ते नमः श्रीनिवासाय ते नमः ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ಮಾನವಿಮಾನ ನಿನ್ನದು ಎನಗೇನೋ ಮಾನವಿಮಾನವು ನಿನ್ನದು ಎನಗೇನೋ ದೀನ ರಕ್ಷಕ ತಿರುಪತಿಯ ವೆಂಕಟರಮಣ ನಾನೇ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗಯ್ಯನ ಕಾಯಬೇಕು ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗಯ್ಯನ ಕಾಯಬೇಕು ಸುರರನೆ ಕೇಳೋ ಧ್ರುವರಾಯ ಚಿಕ್ಕವನಲ್ಲವೇನೋ ರಂಗಸ ಸುರರನೆ ಧ್ರುವರಾಯ ಚಿಕ್ಕವನಲ್ಲವೇನೋ ದುಃಖಿ ಬರುವಾಗ ಮಾಡಿದ ದಾರಿಯ ದುಃಖಿ ಬರುವ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ ಅಜಾಮೀಳ ನಿನ್ನ ಮಗನೇನೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ಕಾಯಬೇಕು ಹರಿರಾಜ ದ್ರೌಪದಿ ಕರೆದೊಳೆ ಕರುಳಿದಳೆ ಹರುಷದಿಂದಲೇರುಸಿ ಪತ್ನಿಯ ಶಾಪವ ಪರಿಹರಿಸಿದೆಯೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ಮೋಹಿಡಿಯವಲಕ್ಕಿಯ ನನ್ನ ಮನೆಗೆ ಒಪ್ಪುವಂತೆ ಕೊಡಲಿಲ್ಲವೇ ಬಿಡಿ ಅವಲಕ್ಕಿಯ ನನ್ನ ಮನೆಗೆ ಒಪ್ಪುವಂತೆ ಪಡಲಿಲ್ಲವೇ ಸರ್ವಜನ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಶಯನ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ನಾನೇನ
ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढा आम्ही विठ्ठलांचे वारस आम्ही विठ्ठलांचे वारस आम्ही विठ्ठलांचे वारस ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी आम्ही विठ्ठलांचे वारस आम्ही विठ्ठलांचे अंतरंग झाले पांडुरंग आता अंतरंग झाले पांडुरंग आता अंतरंग रंग रंग आता अंतरंग झाले पांडुरंग तुळसी हार गळा जावलो तुळसी हार गळा जावलो थोडा चंद्रभागा थोडा चंद्रभागा थोडा चंद्रभागा थोडा चंद्रभागा ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी ठाई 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 विठ्ठल ठाई ठाई पंढरी आम्ही विठ्ठलांचे वारस आम्ही विठ्ठलांचे ज्ञानदेव आम्ही नामदेव आम्ही ज्ञानदेव आम्ही नामदेव आम्ही एकनाथ आम्ही पुंडरी आम्ही एकनाथ आम्ही पुंडरी आम्ही ज्ञानदेव आम्ही नामदेव आम्ही एकनाथ आम्ही पुंडरी आम्ही होत तू गाया आम्ही होत तू गाया ठाई ठाई टाळ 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 ठाई ठाई पंढरी ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी आम्ही विठ्ठलांचे आम्ही विठ्ठलांचे वारस
दिल जाते चार दिल जाते चार दिल जाते पंढरीचे वाटे चार दिल जाते चार दिल जाते जाने जना गीत तो छापी रवि तो क्या तेरे ब्रह्मांडासी तो छापी रवि तो क्या तेरे ब्रह्मांडा चाचा बिन कोण चाचा बिन कोण चाचा बिन कोण अंतर्यामी चाचा बिन कोण अंतर्यामी काय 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 भंडारे काय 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 विठ्ठल काय काय भंडारे आणि विठ्ठलाचे आणि विठ्ठलाचे आणि विठ्ठलाचे आणि विठ्ठलाचे विठेवरी ठाकले उद्धराया जन विठेवरी ठाकले उद्धराया जन समचरण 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 तुझे विठेवरी ठाकले उद्धराया जन विठेवरी ठाकले उद्धराया जन समचरण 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 तुझे समचरण तुझे
वैष्णवा वैष्णवा नाचते वैष्णवा नाचते वैष्णवा सकळाधिदेव वंदिता ते सकळाधिदेव वंदिता ते समचरण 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 संत संगती बहु पुण्य गाठी संत संगती बहु पुण्य गाठी म्हणे दास भेटी आज झाले म्हणे दास भेटी आज झाली समचरण समचरण चरण तुझे विधेवरी ठाकले उद्धराया जन विधेवरी ठाकले ठाकले उद्धराया जन उद्धराया जन समचरण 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 रखमाई जगदोतारा वेदो
जगदोधारा विठ्ठले रखुमाई जगदोधारा वेदोधारा विठ्ठले रखुमाई जगत्पिता जगन्नाथा दाता विठ्ठले रखुमाई जगत्पिता जगन्नाथ दाता विठ्ठले रखुमाई जगत जीवना जगत पावना विठ्ठले रखुमाई जगत पावना जगत जीवना राधे श्याम पांडुरंग विठ्ठले रखुमाई राधे श्याम पांडुरंग विठ्ठले कमलोचना कमलनाभयुक्त विठ्ठले रखुमाई कमलोचना कमलनाभयुक्त विठ्ठले रखुमाई कमलाचा हरि विठ्ठले रखुमाई कमल युगल हरि विठ्ठले कमल युगल हरि विठ्ठले रखुमाई हर नाम कमलिय मोती विठ्ठले हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल गोविंदा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा राम म्हणा म्हणा राधे श्याम म्हणा राजा राम म्हणा श्याम म्हणा राधे श्याम म्हणा राधे श्याम म्हणा
इतल्या वेळपर्यंत भजना कार्यक्रम चलत असले श्री वेंकटरमण भजना मंडळी सिरसी हांका धन्यवाद अर्पण करता. चिंतेगळेव चिंतामणी सदया गुरुवे संत कुल के निजराया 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 चिंते कळेव चिंतामणी सदया चिंते कळेव चिंतामणी सदया संत कुल के निजराया गुरुवे संत कुल के निजराया गुरुवे संत कुल के गुरुवे वैराग्यद महावेदो गुरुवे वैराग्यद महावेदो गुरुवे ज्ञान विज्ञान गुरुवे ज्ञान विज्ञान गुरुवे कामनेಗಳ ಸುರತರು ಗುರುವೇ ಕಾಮನೆಗಳ ಸುರತರು ಗುರುವೇ ಗುರುಗಳನಕ್ಕೆ ನೀ ನೋಡೆಯ ಗುರುವೇ ಗುರುಗಳನಕ್ಕೆ ನೀ ನೋಡೆಯ ಗುರು ಚಿಂತೆ ಕಳೆವ ಚಿಂತಾಮಣಿ ಸದಯ ಚಿಂತೆ ಕಳೆವ ಚಿಂತಾಮಣಿ ಸದಯ ಸಂತ ಕುಲಕ್ಕೆ ನಿಜರಾಯ ಗುರುವೇ ಸಂತ ಕುಲಕ್ಕೆ ನಿಜರಾಯ
गुरुवे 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 गळे प्रारब्ध कर्म गुरुवे गळे प्रारब्ध कर्म गुरुवे पुलिसाचार धर्म गुरुवे पुलिसाचार धर्म गुरुवे अज्ञान तमगिल सूर्या गुरुवे अज्ञान तमगिल सूर्या गुरु चिंते कळेवर चिंतामणी सदया चिंते कळेवर चिंतामणी सदया संत कुल के निजराया गुरुवे संत कुल के निजराया गुरुवे संत कुल के गुरुवे परतर ज्ञान अधिगुणा गुरुवे गुरुवे ಮಾಡುವೆ ತವ ಗುಣಗಾನ ಗುರುವೇ ಮಧ್ವಗುರು ಮಧ್ವಗುರು ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವ್ಯಾಸ ಗುರು ಮಧ್ವಗುರು ಜಯ ಮಧ್ವಗುರು ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವ್ಯಾಸ ಗುರು ಮಧ್ವಗುರು ಜಯ ಮಧ್ವಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಗುರು ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಗುರು ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಸದ್ಗುರು ಗುರುವೇ ಪರತರ ಜ್ಞಾನ ವಿಪೂರ್ಣ ಗುರುವೇ ಮಾಡುವ ತವ ಗುರುವೇ ಗುರುವೇ ಕುಲನಾರಾಯಣ ಕಾರಣ ಗುರುವೇ ಆರಿಸಿ ಕೊಡುವೆ ಗುರುವೇ ತಾರಿಸಿ ಕೊಡುವೆ ಮಗಭಯ ಚಿಂತೆ ಕಳೆವ ಚಿಂತಾಮಣಿ ಚಿಂತಾಮಣಿ ಸದಯ ಸಂತ ಕುಲಕ್ಕೆ ನಿಜರಾಯ ಗುರುವೇ ಸಂತ ಕುಲಕ್ಕೆ ನಿಜರಾಯ ಚಿಂತೆ ಕಳೆವ ಚಿಂತಾಮಣಿ ಸದಯ ಚಿಂತಾಮಣಿ ಸದಯ ಸಂತ ಕುಲಕ್ಕೆ ನಿಜರಾಯ ಗುರುವೇ ಸಂತ ಕುಲಕ್ಕೆ ನಿಜರಾಯ ಗುರುವೇ ಸಂತ ಕುಲಕ್ಕೆ एकादशीचा चंद्र सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती रकुमाईचा पती सोयरिया रकुमाईचा पती सोयरिया सोयरिया सोयरिया
गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे रूप गोड तुझे रूप गोड तुझे नाम येई मज प्रेम सर्वकाळ येई मज प्रेम सर्वकाळ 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 सदा सदा विठू माऊली हाची परदे विठू माऊली हाची परदे विठू माऊली विठू माऊली विठू माऊली हाची परदे संचरो नाही संचरो नाही हृदयी माझी संचरो नाही हृदयी माझी हृदयी माझी हृदयी माझी हृदयी माझी गोड तुझे गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे नाम तुका म्हणे काही न मागे आणि तुका म्हणे काही न मागे आणि तुका म्हणे काही न मागे आणि तुका म्हणे काही
तुझे पायी सुख सर्व काळ तुझे पायी सुख सर्व काळ सर्व काळ गोड गोड तुझे नाव येई मन प्रेम सर्व काळ येई मन प्रेम सर्व काळ सर्व काळ सर्व काळ सदा माझे डोळा करू तुझी सदा माझे सदा माझे सदा माझे डोळा करू तुझी श्रीनिवासा वेंकटरमणा डोलायमान देवेश मंचस्थं मधुसूदन रतस्थं चक्रिणं दृष्ट्वा पुनर्जन्मो न विद्यते वेंकटरमण चरणारविंददी चरणारविंददी वेंकटरमण चरणारविंददी भुवा गुव आसे देव भुवा गुव
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल देवा विठ्ठल देवा विठ्ठला जय जय विठ्ठल जय हरी ಇಂಡಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಪಟ್ಟದೊಡೆಯನ ಭಜನೆ ಕಟ್ಟಿ ತಾಳವು ಸದಾ ಪಟ್ಟಗಾನನವೆಂಬ ಕೆಟ್ಟ ಪಾಪದ ರಾಶಿ ಸುಟ್ಟು ಬೀಳುವನು ಸದಾ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಾ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಾ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ಕಮಲ ನಾಮನದು. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ಕಮಲ ನಾಮನದು. ಈ ಕಾಗದವನ್ನು ಓದಿಕೊಂಡು ಕಾಲ ಸರಿಯೋ, ಈ ಕಾಗದವನ್ನು ಓದಿಕೊಂಡು ಕಾಲ ಸರಿಯೋ. ಹರೇ ರಾಮ ಹರೇ ರಾಮ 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 ಹರೇ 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 ಕೃಷ್ಣ Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare ಅಮೃತದಲ್ಲಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನೇಮ ನಿಷ್ಠೆಯೊಳಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಮಕ್ರೋಧ ಬಿಡಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನೇಮ ನಿಷ್ಠೆಯೊಳಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಮಚರಣ ಕೂಡದಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಕಾಮಚರಣ ಕೂಡದಿರೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ನಮ್ಮ ಕಾಮನೆಯನ್ನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನಮ್ಮ ಕಾಮನೆಯನ್ನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ಕಮಲ ನಾಮನದು. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣನದು. ಹರೇ ರಾಮ ಹರೇ ರಾಮ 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 ಹರೇ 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 ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಹರೇ. ಹೆಣ್ಣಿನ ಸೇಬಿಡಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಹೊನ್ನಿನ ಸೇಬಿಡಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಹೆಣ್ಣಿನ ಸೇಬಿಡಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಮಣ್ಣಿನ ಸೇಬಿಡಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಮಣ್ಣಿನ ಸೇಬಿಡಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ಮಣ್ಣಿನ ಸೇಬಿಡಿದೆಂಬ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ, ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನು ತಾನೇ ಬರೆದ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ. ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ಕಮಲನಾಭನು. ಓ ಕಾಗದ ಬಂದಿದೆ ನಮ್ಮ ವೆಂಕಟರಮಣನದು. ಹರೇ ರಾಮ ಹರೇ ರಾಮ ರಾಮ
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Hare Hare, Krishna Krishna, Hare Hare, Krishna Krishna, Hare Hare Nama, Hare Nama, Hare Nama, Hare Nama, Hare Hare Rama, Hare Hare
विठ्ठला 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 विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल
ಎನ್ನ ಕಂದ ಹಳ್ಳಿಯ ಹನುಮ ಚೆನ್ನಾಗಿ ಹರೇ ಲಕ್ಷ್ಮಣ ದೇವರು ಎನ್ನ ಕಂದ ಹಳ್ಳಿಯ ಹನುಮ ಚೆನ್ನಾಗಿ ಹರೇ ಲಕ್ಷ್ಮಣ ದೇವರು ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಕ್ಷೇಮದಲ್ಲಿ ಹರಿ ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ಚೆನ್ನಾಗಿ ಹರೇ ಲಕ್ಷ್ಮಣ ದೇವರು ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಕ್ಷೇಮದಲ್ಲಿ ಹರಿ ತುಪ್ಪ ಪಂಚಾಮೃತ ಅಂದು ಅಡವಿಗಡೆಗಳಿಂದು ತುಪ್ಪ ಪಂಚಾಮೃತ ಅಡವಿಗಡೆಗಳಿಂದು ಕರ್ಪೂರ್ಯ ವೀಳ್ಯವಂದು ಕರ್ಪೂರ ವೀಳ್ಯವಂದು ಸುಪ್ಪತ್ತಿಗೆ ಮಂಚ ಹುಲ್ಲು ಹಾಸಿಗೆ ಸುಪ್ಪತ್ತಿಗೆ ಮಂಚ ಹುಲ್ಲು ಹಾಸಿಗೆ ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಶ್ರೀಪತಿ ರಾಘವ ಕ್ಷೇಮದಲ್ಲಿ ಎನ್ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ಎನ್ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ಎನ್ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ನವ ವಸ್ತ್ರಗಳು ಅಂದು ನಾರ ಸೀರೆಗಳಿಂದು ನವ ವಸ್ತ್ರಗಳು ನಾರ ಸೀರೆಗಳಿಂದು ಹೂವಿನ ಗಂಟು ಒಂದು ಜಡೆಗಳಿಂದು ಹೂವಿನ ಗಂಟು ಒಂದು ಜವಾರಿ ಕಸ್ತೂರಿಯ ವಸಿತ ಜವಾರಿ ಕಸ್ತೂರಿಯ ವಸಿತ ಶ್ರೀವರ ರಾಘವ ಶ್ರೀವರ ರಾಘವ ಕ್ಷೇಮದಲ್ಲಿ ಹರಿ ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ಕಲ್ಯಾಣಿ ಹರೇ ಲಕ್ಷ್ಮಣ ದೇವರು ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ಚೆನ್ನಾಗಿ ಹರೇ ಲಕ್ಷ್ಮಣ ಕನಕರಥಗಳಂದು ಕಾಲು ನಡಿಗೆ ಇಂದು ಕನಕರಥಗಳಂದು ಕಾಲು ನಡಿಗೆ ಇಂದು ಘನ ಛತ್ರ ಚಾಮರಂದು ಘನ ಛತ್ರ ಚಾಮರಂದು ಬಿಸಿಲು ಘನ ಛತ್ರ ಚಾಮರಂದು ಬಿಸಿಲು ಕನಕಾದಿ ಆದಿಗೆ ಹನುಮೇಶ್ವರ ಹನುಮೇಶ್ವರ ಕ್ಷೇಮದಲ್ಲಿ ಹರಿ ಚೆನ್ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ಹನುಮ ಚೆನ್ನಾಗಿ ಹರೇ ಲಕ್ಷ್ಮಣ ದೇವ ಚೆನ್ನಾಗಂದ ಹಳ್ಳಿಯ ಹನುಮ ಚೆನ್ನಾಗಿ ಹರೇ ಲಕ್ಷ್ಮಣ ದೇವ
श्रीपति राघव प्रेम हरि हरे श्री जन्नाथ हरे लक्ष्मण देव जन्नाथ हरे लक्ष्मण देव जन्नाथ हरे लक्ष्मण देव
पतित पावना शरणु नारायण शरणु नारायण शरणु नारायण पतित पावना शरणु नारायण शरणु नारायण शरणु लक्ष्मी वल्लभ श्री हरि लक्ष्मी वल्लभ श्री हरि शंख चक्र पीतांबर धारी शंख चक्र पीतांबर धारी भवभय हारी हे गिरिधारी भवभय हारी हे गिरिधारी भवभय हारी हे गिरिधारी भवभय हारी हे गिरिधारी रक्षण तो करी सर्वांग मुरारी रक्षण तो करी सर्वांग पतित पावना शरणु नारायण शरणु नारायण शरणु नारायण पतित पावना शरणु नारायण शरणु नारायण शरणु नारायण श्री कुंभापुरवास सर्वेषु श्री कुंभापुरवास सर्वेषु क्षमा करी अम्बिल अपराध दोषु क्षमा करी अम्बिल अपराध दोषु दीन दयाला हे गोपाला दीन दयाला हे गोपाला दीन दयाला हे गोपाला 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 दीन दयाला हे गोपाला दीन दयाला हे गोपाला ध्यान तू गेले आमका दी गोपाला ध्यान तू गेले आमका दी गोपाला पतित पावना शरणु नारायण शरणु नारायण शरणु सदा
ಇಂದಿನ ದಿನ ಸುದಿನ ನಾಳೆಯೆಂಬುದೇ ಬಲು ಕಠಿಣ.
कुंवर पंजीवनी बोले जागिए रघुनाथ कुंवर जागिए रघुनाथ कुंवर पंजीवन बोले पंजीवन बोले जागिए रघुनाथ कुंवर जागिए रघुनाथ
सचिन वैकुंठ श्रीहरिया दासरमनेया वैकुंठ श्रीहरिया दासरमनेया वळटनागी बागिल सायुने ना वळटनागी बागिल कायोने ना वळटनागी बागिल कायोने वैकुंठ श्रीहरिया दासरमनेया वैकुंठ श्रीहरिया दासरमनेया वळटनागी बागिल कायोने ना वळटनागी बागिल कायोने ना वळटनागी बागिल हर सुप्राकार सुत्तिना बरुवे हर सुप्राकार सुत्तिना बरुवे बरुव होगुवर विचारे सुधिरुवे बरुव होगुवर विचारे सुधिरुवे कररि कंबिय पोत्तु तिरुगुತ್ತलिरुवे ना कररि कंबिय पोत्तु तिरुगुತ್ತलिरुवे ಶ್ರೀಹರಿಯ ಸಮ್ಮುಖದ ಓಲಗದಲ್ಲಿರುವೆ ಬಣ್ಣನಾಗಿ ಬಾಗಿಲ ಕಾಯುವೆ ವೈಕುಂಠ ಶ್ರೀಹರಿಯ ದಾಸರ ವೈಕುಂಠ ಶ್ರೀಹರಿಯ ದಾಸರ ಬಣ್ಣನಾಗಿ ವೇಳೆ ವೇಳೆಗೆ ನಾನು ಹೋಳಿಗ ಮಾಡುವೆ ವೇಳೆ ವೇಳೆಗೆ ನಾನು ಹೋಳಿಗ ಮಾಡುವೆ ಆಲಾವಂಟಿಗೆ ತಾಮರವ ಬೀಸುವೆ ಆಲಾವಂಟಿಗೆ ತಾಮರವ ಬೀಸುವೆ ತಾಳದಂಡಿಗೆ ಭೃಂಗಿ ಮೇಳಗಳಿಂದ ಕೂಡಿ ತಾಳದಂಡಿಗೆ ಭೃಂಗಿ ಮೇಳಗಳಿಂದ ಕೂಡಿ ಶ್ರೀಲೋಲನ ಧ್ಯಾನ ಕೊಂಡಾಡುತ್ತಲಿ ಬಣ್ಣನಾಗಿ ಬಾಗಿಲ ಕಾಯುವೆ ನಾ ಬಣ್ಣನಾಗಿ ಬಾಗಿಲ ಕಾಯುವೆ ಮೀಸಲೂಳಿಗ ಮಾಡಿಕೊಂಡಿರುವೆ ಮೀಸಲೂಳಿಗ ಮಾಡಿಕೊಂಡಿರುವೆ ಶೇಷ ಪ್ರಸಾದವ ಉಂಡುಕೊಂಡಿರುವೆ ನಾ ಶೇಷ ಪ್ರಸಾದವ
बागिल कायो रे बागिल कायो रे बागिल कायो रे संतर संगवा
तोरे लीले समाया हरि श्रीपति विजया विठ्ठल वेंकट श्रीपति विजया श्रीपति विजया श्रीपति विजया विठ्ठल वेंकट तापव कडेदन्न कापाडुವುದಕ್ಕೆ तापव कडेदन्न कापाडुವುದಕ್ಕೆ इदे समय हरिये तोरे इदे समय हरिये तोरे इदे समय हरिये इदे समय निನ್ನ ಪಾದಕ ಮಲರಿ इदे समय निನ್ನ ಪಾದಕ ಮಲರಿ ಸದಾ ಬಿಡದೆ ಎನ್ನ ಮುದರಿ ಸರಹೋ ದೇವ ಸದಾ ಬಿಡದೆ ಎನ್ನ ಮುದರಿ ಸರಹೋ ದೇವ ಇದೇ ಸಮಯ ಹರಿಯೇ ತೋರೆ ಇದೇ ಸಮಯ ಹರಿಯೇ ಇದೇ ಸಮಯ ಹರಿಯೇ ಇದೇ चांद चांद रवि शशि कला रवि शशि कला रवि शशि कला लोपले रवि शशि कला लोपलिया राजस सुकुमार मदनांचा राजस सुकुमार मदनांचा राजस सुकुमार मदनांचा रवि शशि कला लोपली कला लोपलिया राजस सुकुमार मदनांचा राजस सुकुमार मदनांचा
पुतळा राजत सुकुमार मदनांचा पुतळा मुकुट कुंडले श्रीमुख शोभरे मुकुट कुंडले श्रीमुख शोभरे दुखाचे ओतळे दुखाचे ओतळे सकळ हिरा सुकुमार मदनांचा पुतळा राजत सुकुमार मदनांचा पुतळा काचे दोन पांगरे पाटोळा काचे दोन पांगरे पाटोळा काचे दोन पांगरे पाटोळा गण नीळ सावळा गण नीळ सावळा मदनांचा पुतळा राजत सुकुमार मदनांचा पुतळा राजत सुकुमार मदनांचा पुतळा सकळ तुम आगे केशवा सकळ तुम आगे केशवा तुका मने जीवा तुका मने जीवा जय
एकादशीचा चंद ऋकुमांगता कारणे ऋकुमांगता कारणे ऋकुमांगता कारणे एकादशीचा चंद एकादशीचा चंद तेरे भरला परमानंद तेरे प्रगटला परमानंद ऋकुमांगता कारणे ऋकुमांगता अंबरीशा कारणे अंबरीशा कारणे अंबरीशा कारणे द्वादशीचा छंद द्वादशीचा छंद द्वादशीचा चंद तेरे प्रगटला परमानंद तेरे प्रगटला परमानंद ऋकुमांगता कारणे ऋकुमांगता एका जनार्दनी फुलवित चंद एका जनार्दनी एकवित चंद एका जनार्दनी एकवित चंद एका जनार्दनी एकवित चंद हरिनामाचा छंद हरिनामाचा छंद तेरे प्रगटला परमानंद तेरे प्रगटला परमानंद ऋकुमांगता कारणे ऋकुमांगता कारणे एकादशीचा छंद एकादशीचा छंद तेरे प्रगटला परमानंद ऋकुमांगता कारणे ऋकुमांगता कारणे सेतु बंधारे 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 सेतु सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की आधारे सागरे हो तेरो आधारे सागरे आधारे सागरे गिरिराजा चाले हल करुणी जगत
बांधारे सागरे बांधारे सागरे गरजा गरजा हे वानर गण रघुपति राघव रघुपति राघव पतित पावन रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव पतित पावन रघुपति राघव पतित पावन रघुपति राघव पतित पावन जय लंकाई जानकी जीवन सीता फेरी से तो सियावर रामचंद्र की जय सियावर रामचंद्र की जय सियावर रामचंद्र की जय सिंधु ओ ये तो बांधारे सागरे प्रभु कारुणी विजवाडंका विजयी राघव हरली लंका हो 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 प्रभु कारुणी विजवाडंका विजयी राघव हरली लंका कशास शंका से दुरो महा रोदन शीला से दो बांधारे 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 सियावर रामचंद्र की जय सियावर रामचंद्र की जय सियावर रामचंद्र की जय से तो बांधारे सागर हो से तो बांधारे सागर बांधारे सागर बांधारे सागर पांडुरंग ना भटियार सचिन सचिन श्वास पांडुरंग पांडुरंगा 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 श्वास पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंग नामी लागला निधा श्वास पांडुरंग
विठ्ठल कृष्णदास नाटकी हा देवा जाला जीव भाव जाला जीव भाव आलुर राजा
यमन यमन हे स्ट्रॉंग ನೀನೇ ದಯಾಳು ನಿರ್ಮಲ ಚಿತ್ತ ಗೋವಿಂದ ನಿಗಮ ಗೋಚರ ಮುರಾರೇ ಮುಕುಂದ ನೀನೇ ದಯಾಳು ನಿರ್ಮಲ ನೀನೆ ದಯಾಳು ನಿರ್ಮಲ ಚಿತ್ತ ಗೋವಿಂದ ನಿಗಮ ಗೋಚರ ಮುರಾರೇ ಮುಕುಂದ ನೀನೇ ದಯಾಳು ನಿರ್ಮಲ ಚಿತ್ತ ಗೋವಿಂದ ನಿಗಮ ಗೋಚರ ಮುರಾರೇ ನಿರ್ಮಲ ಚಿತ್ತ ಗೋವಿಂದ ನಿಗಮ
विठ्ठल उघडा उघडा विठ्ठल उघडा पंढरीचे पंढरीचे वेधासी कानडा श्रुतीसी वेधासी कानडा श्रुतीसी कानडा वेधासी कानडा उघडा पंढरीचे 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 वेदासी नाम परवे रूप नाम परवे रूप नाम परवे रूप दरुशन परवे दरुशन परवे कानडियाचे दरुशन परवे कानडियाचे दरुशन परवे कानडियाचे नामामणे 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 तुझे अवघेची बरवे नामामणे तुझे अवघेची बरवे विठ्ठला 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 विठ्ठला
भरावे नामामणे तुझे आवागेची भरावे त्याहुनी भरावे त्याहुनी भरावे प्रेम तुझे त्याहुनी भरावे प्रेम तुझे त्याहुनी भरावे प्रेम तुझे निज रूप तोरिसो रूप तोरिसो कृष्णा निज रूप तोरिसो रतिपति जनका रूप तोरिसो रतिपति जनका रूप तोरिसो रतिपति जनका गोप मलिगे बरवादनका गोप मलिगे बरवादनका रूप तोरिसो
तोरिसो रूप तोरिसो कृष्णा निज रूप तोरिसो केवल कल्प द्रुमन होदेंदु केवल कल्प द्रुमन होदेंदु भाविसिदे लोनिंदु भाविसिदे लोनिंदु भाविसिदे लोनिंदु रूप तोरिसो गंगा निज रूप तोरिसो रूप तोरिसो कृष्णा निज रूप तोरिसो घटना घटित चतुरने घटना घटित चतुरने घटना घटित प्रणत कामदनी ने प्रणत कामदनी प्रणत कामदनी कृष्णा निज रूप तोरिसो श्रीधर विठला शरणने केळो श्रीधर विठला शरणने केळो श्रीधर शरणने केळो पाद रघुवेरो कृपालो पाद रघुवेरो कृपालो पाद रघुवेरो कृपालो रूप तोरिसो गंगा निज रूप तोरिसो रूप तोरिसो कृष्णा निज रूप तोरिसो रतिपति जनका रूप तोरिसो रतिपति जनका गोप मन गे वरुवातन का रूप तोरिसो चक्रधरा विश्वंभरा चक्रधरा विश्वंभरा गरुड़ध्वजा करुणाकरा गरुड़ध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागर जय जयन क्षीरसागर शेष शयन जगद्व्यापका जनार्दन जगद्व्यापक जगद्व्यापक
सकल देवादिदेवा सकल देवादिदेवा सकल देवादिदेवा सकल कृपाळु वाजी केशवा कृपाळु माजी केशवा महानंदा महानुभावा महानंदा महानंदा महानुभावा महानंदा महानुभावा शिवा सदाशिवा सहजरूपा आनंद अविनाश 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 श्री अनंता दूतला श्री अनंता मधुसूदन अगाये सगुणाये अगाये सगुणाये अगाये सगुणाये अगाये सगुणाये निर्गुणा जगजन्मिता जगजीवना निर्गुणा जगजन्मिता जगजीवना वसुदेव देवकी नंदना वसुदेव देवकी नंदना बालरागण बालकृष्णा बालकृष्णा बालरागण बालकृष्णा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा नारायण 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 बदरी नारायण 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 हरि नारायण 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 गुरु महाराज गुरु पूर्ण प्रज्ञ सद्गुरु
गुरु महाराज गुरु महाराज जय जय पूर्ण प्रज्ञ सद्गुरु महाराज जय जय पूर्ण चारी मुक्तिदायक दाता चारी मुक्तिदायक दाता उधार कल्पतरु उधार कल्पतरु रूप जयाचे मन बुद्धि रूप जयाचे मन बुद्धि वाचे अगोचर रूप जयाचे मन बुद्धि वाचे अगोचर गुरु महाराज जय जय गुरु नाम अरूप अद्वय अक्षय परात्परू अक्षय परात्परू आत्मा रामी रामदास आत्मा रामी रामदास गोपाल करुणा गुरु महाराज गुरु महाराज जय जय पूर्ण द्वारकानाथ तीर्थ पर कुमारन द्वारकानाथ तीर्थ पर कुमार द्वारकानाथ तीर्थ पर कुमारन द्वारकानाथ तीर्थ पर कुमार विद्याधिराज परम गुरु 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 विद्याधीश तीर्थ कवचन विद्याधीश कवचरण महाराज जय जय पूर्ण सद्गुरु गुरु महाराज जय जय गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज जय जय पूर्ण जय जय पूर्ण जय जय पूर्ण
ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ಶ್ರೀನಿವಾಸ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ಶ್ರೀನಿವಾಸ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ವೆಂಕಟೇಶ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ನಿನ್ನ ನೋಡಿ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ಶ್ರೀನಿವಾಸ पक्षी वाहना लक्ष्मी रमणा पक्षी वाहना लक्ष्मी रमणा पक्षी वाहना लक्ष्मी रमणा पक्षी वाहना लक्ष्मी रमणा लक्षविಟ್ಟು ನೋಡೋ ಪಾಂಡವ ಪಕ್ಷ ಲಕ್ಷವಿಟ್ಟು ನೋಡೋ ಪಾಂಡವ ಪಕ್ಷ ಸರ್ವದೈತ್ಯ ಶಿಕ್ಷಾ ರಕ್ಷಿಸನ್ನ ಕಮಲಾಕ್ಷ ಸರ್ವದೈತ್ಯ ಶಿಕ್ಷಾ ರಕ್ಷಿಸನ್ನ ಕಮಲಾಕ್ಷ ಸರ್ವದೈತ್ಯ ಶಿಕ್ಷಾ ರಕ್ಷಿಸನ್ನ ಕಮಲಾಕ್ಷ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ಧನ್ಯನಾದೆನೋ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಧನ್ಯನಾದೆನೋ ವೆಂಕಟೇಶ ಧನ್ಯನಾದೆನೋ ದೇಶ ದೇಶ ತಿರುಗಿ ನಾನು ದೇಶ ದೇಶ ತಿರುಗಿ ನಾನು ಆಶಾಬದ್ಧನಾದೆ ಸ್ವಾಮಿ ಆಶಾಬದ್ಧನಾದೆ ಸ್ವಾಮಿ ದೇಶ ದೇಶ ತಿರುಗಿ ನಾನು ದೇಶ ದೇಶ ತಿರುಗಿ ನಾನು ಆಶಾಬದ್ಧನಾದೆ ಸ್ವಾಮಿ ಆಶಾಬದ್ಧನಾದೆ ಸ್ವಾಮಿ ದಾಸನು ನಾನಲ್ಲವೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ದಾಸನು ನಾನಲ್ಲವೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ದಾಸನು ನಾನಲ್ಲವೇ ವೆಂಕಟೇಶ ನಿನ್ನ
ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಆಪತ್ ಬಾಂಧವ ಗೋವಿಂದ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಆಪತ್ ಬಾಂಧವ ಗೋವಿಂದ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ಆಪದ್ ಬಾಂಧವ ಗೋವಿಂದ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ವೇದವ್ಯಾಸ ಗೋವಿಂದ ಬಾದರಾಯಣ ಗೋವಿಂದ ವೇದವ್ಯಾಸ ಗೋವಿಂದ ಬಾದರಾಯಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ಗೋವಿಂದ ಎಂದಿಗಾದರೆನ್ನ ಕಾಯೋ ಶ್ರೀನಿವಾಸನೇ ಇಂದು ನಿನ್ನ ಮರೆಯ ಹೊಕ್ಕೆ ವೆಂಕಟೇಶನೇ ಇಂದು ನಿನ್ನ ಮರೆಯ ಹೊಕ್ಕೆ ವೆಂಕಟೇಶನೇ ಎಂದಿಗಾದರೆನ್ನ ಕಾಯೋ ಶ್ರೀನಿವಾಸನೇ ಶೇಷಗಿರಿಯ ವಾಸ ಶ್ರೀಶ ದೋಷರಹಿತನೇ ಏಸುದಿನ ಕುನಿಲ್ಲ ಪಾದ ದಾಸನು ನಾನೇ ಕ್ಲೇಶದೈಸದಿರು ಎಲ್ಲ ಸ್ವಾಮಿಯು ನೀನೇ ಎಂದಿಗಾದರೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ಕಮಲಯನ ಕಾಮಜನಕ ಕರುಣವಾರಿದೆ ರಮೆಯನಾಳ್ವ ಕಮಲನಾಭ ಹೇ ದಯಾನಿಧೆ ಯವನಪುರದಿ ಶಿಕ್ಷಿಸದಿರು ಪಾಥ ಸಾರತೆ ಎಂದಿಗಾದರೆ ಪುರಗಶಯನ ಸುರರಿಗೋಡೆಯ ಸಿರಿಯರ ಮಾಡನೆ ಶರಣ
कायो करुणानिधे कायो करुणानिधे गगवर रमणा गगवर रमणा कायो करुणानिधे कायो करुणानिधे घोर संसारदी तापदिनो दे घोर संसारदी तापदिनो दे घोर संसारदी तापदी वंदे वारी भव भया वंदे वारी भव भया अगकुल शमना वारी भव भया अगकुल शमना कायो करुणानिधे कायो करुणानिधे खगवर गमना खगवर गमना गुरु महीपति प्रभु अनाथ गुरु महीपति प्रभु अनाथ बंदो गुरु महीपति प्रभु अनाथ बंदो गुरु महीपति प्रभु अनाथ बंदो शरणर भजनया शरणर भजनया चरणमना शरणर भजनया तिलिसेनु नमना कायो करुणानिधे कायो करुणानिधे खगवर गमना खगवर गमना जय जय राम श्री राम जय राम जय जय ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जन्माचे सार्थक करा तारकांतर मरा ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम गंडापडी जड़ श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम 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 ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय उच्चरा जन्मार्थे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन समावे अर्घ मंत्र स्मरा श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम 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 ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम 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 श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम ओम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय
ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. ಜಲದಲ್ಲಿ ಮತ್ಸ್ಯವತಾರನಿಗೆ ಗಿರಿಯ ಬೆನ್ನಲ್ಲಿ ಪತ್ತ ಕೂರ್ಮನಿಗೆ ಹೊರೆಯನ್ನು ಧರಿಸಿದವರ ಅವತಾರಗೆ ಕಾಯ್ದ ನರಸಿಂಹಗೆ ಮಂಗಲಂ ಜಯ ಮಂಗಲಂ ನಿತ್ಯ ಮಂಗಲಂ ಶುಭ ಮಂಗಲಂ. ಭೂಮಿಯ ದಾನವ ಬೇಡಿದಗೆ ಆಮಾಂಕತಿಯರ ಗೆಲಿದವಗೆ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಭಾರ್ಗವ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರಗೆ ಬಾಲ ಮುಕುಂದ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣಗೆ ಮಂಗಲಂ ಜಯ ಮಂಗಲಂ. ವಿಠಲ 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 ವಿಠಲ. हॅलो, सर्वाला विनंती, येलो कलर अनवाळ नेशिले सेवादारांनी सर्वांना मुख कार्य म्हणून विनंती करता असा. बरी येल्लो कलर बाकी लोकांना ಸ್ವಲ್ಪ मागशी सरका तांकां मुखार येवच्याक सहकार कोण दिवका म्हणून विनंती करता. येल्लो कलर पितांबर आशिल्ले सर्व सेवेदारांना मुखार येवका. ओम स्वस्त कुठे म्हणाईल नव्हे. हरि ओम स्वस्त्ययनन्तार्क्यमरेष्टनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रसकं समत्सु बृहद्यजो नावमिवारुहेमा अहो मुच माङ्गिरसङ्गयञ्च स्वस्त्यात्रेयं मनसा च तार्क्यं प्रयतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्ति सम्बाधे भयन्नोऽस्तु इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. भारतीरमण मुख्य प्राणान्तर्गत भ्रातृसहित सीतापति रामचन्द्राय नमः. इदं नारिकेलफलं समर्पयामि. तुम्ही धरून ताट थंयच परत आणि तेच टेबल अर्ध बरा परत तेंच काण घेवचेच तुम्ही. रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा ब्रह्मांडा प्रवसाचार्य दैवं कीर्ति आचार्य श्रीमदाचार्य संतमे जन्मजन्मनि. स्वामी भक्तवत्सला भारतीय रमणा मुख्य प्राणांतर्गत भ्रातृसहित श्री सीतापती रामचंद्र देवातू सन्निधानांत एक दिवसाक गेले रामनाम तारक महामंत्राचे 6ठा दिवस देवा निमित्तान सन्निधानांत एक दिवसाक संपूर्ण महोत्सवाचे यजमान वर्ग तशीची संपूर्ण महोत्सव उदयास्तमान सेवादार शिवानंद वी साळगावकर वास्को आणि उदयास्तमान सेवा सदानंद पालिका पुणे अन्नसंतर्पण सेवा श्रीकांत शानबाग वास्को अन्नसंतर्पण सेवा आणि सतीश भट आणि जप केंद्राचे राममोहन केंद्र उपकुंद लक्ष्मणाग्रज शिवमोग्ग रामभद्र भद्रावती रघुकुल तिलक वेंकटापुर दशरथनय शिराली हनुमत प्रभु शृंगेरी हनुमत प्रिय राम ಹೊಸಪೇಟೆ दिव्यायुध उलेकल हनुमत सेवित राम गुंडबाಳ सीतारमण गिरसप्प राजीव लोचना हुबळी आनंदराम शृंगेरी
आणि तशी राममंत्र जप तारक मंत्राचे यजमान अजय ब्रह्मावर गणेश भट बेंगळूरू, गोपालकृष्ण भट बेंगळूरू, सर्वोत्तम कामत बेंगळूरू, गुरुराज शेणे बेंगळूरू, माधव पै बेंगळूरू, कापू मनोहर भट बेंगळूरू, रतन कामत बेंगळूरू, संतोष भट बेंगळूरू, वीर व्यंकटेश भजन मंडली बेंगळूरू, गायत्री शणै बेंगळूरू, रमेश प्रभू अडिनबाळ, गोपाळ पै ಹೊಸಪೇಟೆ, ಅತುಲ್ ನಾಯಕ್ ಕುಟುಂಬ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ, ನರಸಿಂಹ ಅಪುರಾಯ್ ಪೈ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ, ರಾಮಚಂದ್ರ ದಾಮೋದರ ಪ್ರಭು ಹುಬ್ಬಳ್ಳಿ, ಸದಾನಂದ ಶೇಷಗಿರಿ ಕಾಮತ್ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ, ಶಿವಾನಂದ ಎನ್ ಕಾಮತ್ ವೆಂಕಟಾಪುರ, ದಾಮೋದರ ಸಂಸ್ಥಾನ ಜಾಂಬಾವಲಿ, ಮೋಹನ್ ದಾಸ್ ದೇವರಾಜ್ ಶಾನ್ಬಾಗ್ ಕುಪ್ಪಗದ್ದೆ, ಬಸ್ತಿ ಶಬಗಿರಿ ಶೆಣೈ, ಶಬಗಿರಿ ಪ್ರಸಾದ್ ಶೆಣೈ ಮಂಗಳೂರು, ಎಸ್ ಪಾಂಡುರಂಗ ಆಚಾರ್ಯ ಮಂಗಳೂರು, ಎಸ್ ವಿಠಲ್ ಶೆಣೈ ಮಂಗಳೂರು, ಅನಂತ್ ಪಾಂಡುರಂಗ ಬಾದಲ್ ಮುಂಬೈ, ಗಿರೀಶ್ ಅಶೋಕ್ ನಾಯಕ್ ಮುಂಬೈ, ಎನ್ ಡಿ ಶೆಣೈ ಮುಂಬೈ, ರಾಧಾಕೃಷ್ಣ ಎನ್ ಕಾಮತ್ ಮುಂಬೈ, ರಾಮದಾಸ್ ಶೆಣೈ ಮುಂಬೈ, ಸಂಜಯ್ ಕಾಮತ್ ಮುಂಬೈ, ರವೀಂದ್ರ ಕಿಣಿ ಪನ್ವೇಲ್, कोडेरी रवींद्रनाथ शानबाग पुणे, श्रीनिवास प्रभु नवारी शिराली, GSP समाज